तर प्रार्थनेने सुरुवात करूया आपण. ओम अज्ञानस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे कृष्णा। सगळ्यांना पुन्हा एकदा खूप स्वागत आहे हरे कृष्ण. या अध्ययन वर्गामध्ये। आणि श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री रामानिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। तर आपला अध्याय 4 चालू आहे, ज्यातला 27वा श्लोक आपण आज घेणार आहोत। तर बरीच चर्चा आपली झाली गेल्या अध्ययन वर्गामध्ये आणि खूप छान अशी चर्चा होती, ज्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा खुलासा झाला आणि जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न होते त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला मी आणि शंकांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला। तर निश्चितच असे प्रश्न निश्चित येत राहतात जसा अभ्यास होतो ना, जसं आता म्हणजे सगळेच तुम्ही अभ्यास करता आहात, पण आज मला वाटतं अजून मनीषा माताजी वही घेऊनच बसतात आणि चांगलं आहे की जसं जसं तुम्ही अभ्यास कराल तसं तुम्हाला प्रश्न पडतील आणि प्रश्न जेव्हाच पडतात तेव्हा आपण अभ्यास सखोल करायला लागतो। त्याच्यामुळे खूप गरजेचं आहे म्हणजे प्रश्न पडू दे, शंका येऊ दे, जे माझ्याकडून सांगण्यासारखे ते मी सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवतेच आहे ज्ञान, पण जे मलाही माहीत नसेल तर आमच्या सिनियर प्रभूजी किंवा माताजींकडून आम्ही नक्की त्याची माहिती करून घेऊन तुमच्यापर्यंत सगळी पूर्णपणे ज्ञान ते पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न नक्कीच असतो। तर आपण पुढे जाऊया। 26वा श्लोक झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपण जाणलेलं आहे की श्रवणम श्रवणम या गोष्टीबद्दल जे आपण जाणलं की श्रवण हे जसं मी म्हटलं की कीर्तनमच्या आधी सुद्धा श्रवणम हा शब्द आलाय, कारण श्रवणम कीर्तनम अर्चनम वंदनम पूजनम म्हणजे अंदनम अर्चनम वंदनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम या सगळ्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत। पण याच्यामध्ये श्रवणम की तत् शृणू, जसं भगवंत अर्जुनाला सांगताना म्हणतायत की तू ऐक, मी काय सांगतोय ते ते नीट ऐक, म्हणून ते ऐकणं महत्वाचं आहे। जितकं आपण ते ऐकतो आणि त्या शब्दांचं श्रवण करतो, आणि म्हणून हा कृष्ण भावित मनुष्य आहे, तो फक्त कृष्णाबद्दल जे आहे तो ऐकण्याचा प्रयत्न करतो। बाकी जे काही इतर म्हणतो ना आपण की पुढे जाऊन तुम्हाला उपदेशामृतामध्ये बरंचसं आहे की वायफळ बडबड केली जाते, किंवा आपण म्हणतो ना आताच्या या भौतिक जगतामध्ये गॉसिपिंग चालतं, किंवा इकडे तिकडे या त्या गोष्टींमध्ये इतरांना कुठेतरी टीका करा किंवा अशा ज्या चर्चा सांगतात, यापासून स्वतःला दूर ठेवणं हेच चांगली गोष्ट आहे। आणि म्हणून चांगल्या गोष्टींचं श्रवण करणं, श्रवण हे ज्ञान प्राप्तीचे मूलभूत तत्व आहे। म्हणून विशुद्ध ब्रह्मचारी पूर्णपणे हरेर नाम नामनु कीर्तनम हरेर नामानु कीर्तनम किंवा हरिनाम श्रवणामध्ये किंवा कीर्तनामध्ये स्वतःला संलग्न करीत असतात। आणि म्हणून जे श्रवण करायचं आहे ते उत्तम प्रकारे श्रवण केलं तर आपण ते योग्य प्रकारे आत्मसात करू शकू, आणि मग त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन करून आपण जी प्रीचिंग करतो की पुढे जाऊन आपण जेव्हा ज्ञानदान करतो तेव्हा त्यासाठी उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ती माहिती व्यवस्थितपणे जाणून घेऊन, ऐकून जाणून आत्मसात करून मग त्याच्यावरती अभ्यास करून आपण ते इतरांपर्यंत निश्चित पोहोचवू शकतो, हे जाणून घ्या। आपण पुढे जाऊया। एक सेकंद द्या मला।
क्षमस्व. सर्वाणींद्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्नौ जुह्यति ज्ञानदीपिते. तुम्हाला वाचू वाच. का? हो नक्की माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतर व्यक्ती ज्या मन आणि इंद्रियांच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असतात, त्या इंद्रिये आणि प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. तात्पर्य: या ठिकाणी पतंजली प्रणीत योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आला आहे. पतंजलीच्या योगसूत्रामध्ये आत्म्याला प्रत्यगात्मा आणि पराग आत्मा म्हणून संबोधण्यात आले आहे. जोपर्यंत आत्मा इंद्रियोपभोगामध्ये आसक्त आहे तोपर्यंत त्याला पराग आत्मा म्हणतात. पण जेव्हा आत्मा अशा इंद्रियोपभोगापासून अनासक्त होतो तेव्हा त्याला प्रत्यगात्मा म्हटले जाते. शरीरामध्ये आत्मा हा 10 प्रकारच्या वायूंमध्ये वावरत असतो आणि याचा प्रत्यय श्वसन प्रक्रियेद्वारे येतो. पतंजली योगसूत्र मनुष्याला शरीरातील प्राण्यांच्या क्रियांचे नियमन कसे करावे याबद्दल सांगते, जेणेकरून शरीरातील सर्व प्रकारच्या प्राणांच्या क्रिया भौतिक आसक्तीपासून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूल होतील. या योग पद्धतीनुसार प्रत्यगात्मा हेच अंतिम ध्येय आहे. हा प्रत्यगात्मा भौतिक क्रियांमधून निवृत्त केलेला असतो. इंद्रिये आणि इंद्रिय विषय यांचा परस्पर संबंध येतो. उदाहरणार्थ, कान श्रवण करण्यासाठी, नेत्र पाहण्यासाठी, नासिका वास घेण्यासाठी, जिव्हा चव घेण्यासाठी, हात स्पर्श करण्यासाठी आणि याप्रमाणे ही सर्व इंद्रिये आत्म्याच्या बाहेर क्रियाशील असतात. या क्रियांना प्राणवायूच्या क्रिया म्हणतात. अपान वायू अधोगामी आहे. वान वायू आकुंचन प्रसरणाचे काम करतो. समान वायू समतोलपणा राखतो. उदान वायू ऊर्ध्वगामी आहे. जेव्हा मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी या सर्वांचा उपयोग करतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. खूप सुंदर असं ही प्रोसेस सांगितलेली याच्यामध्ये, जी आपण 6व्या अध्यायामध्ये पण ज्याचा उल्लेख येणार आहे दादा. पण इथे ज्या अ, अ, उद्देशाने हे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आत्मा हा अनासक्ता, आपण जेव्हा म्हणतो की अनर्थ निवृत्ती, म्हणजे ती काय आहे की भौतिक गोष्टींपासून जी आसक्ती आहे, ती आसक्ती कशा प्रकारे कमी केली जाते. आणि म्हणूनच मन आणि इंद्रियांच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक ज्या व्यक्ती असतात, त्या इंद्रिये आणि प्राणांच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. कशा प्रकारे बघा, आहुती कशाची देतात. जसं आपण म्हणतो यज्ञ, या यज्ञाच्या अ, संदर्भात आपण जेव्हा बोलत होतो तेव्हा गृहस्थ आश्रमातली व्यक्ती असू दे, ब्रह्मचारी आश्रमातली व्यक्ती असू दे, संन्यास आश्रमातली, वानप्रस्थाश्रमातली, की ती आहुती देत असते कुठल्या गोष्टींची, की ज्यापासून तिला अनासक्त व्हायचंय, तिला अनर्थ व्हायचंय, तिला त्यापासून दूर जायचंय, परावृत्त व्हायचंय त्या गोष्टींपासून. आणि म्हणूनच अशा गोष्टींची आहुती दिली जाते. आणि म्हणून मग जी व्यक्ती, की इतर व्यक्ती म्हणजे जी आत्मसाक्षात्कारी व्यक्ती म्हटलेला आहे, ती आत्मसाक्षात्कारी व्यक्ती कशा प्रकारे या इंद्रिय आणि प्राणाच्या सर्व क्रिया, मग या प्राणाचा आयाम, जेव्हा आपण म्हणतो प्राणायाम, ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण अष्टांग योग जाणू, त्याच्यामध्ये यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार, इथे प्रत्यगात्मा म्हटले तर प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी, अशा 8 अंगांची माहिती आपल्याला तिथे घेणार आहे. त्यापैकी इथे कशा प्रकारे, तर त्या प्राणायामाबद्दल सांगितलेलं आहे. आणि म्हणून पतंजलीच्या योगसूत्राप्रमाणे आत्म्याला प्रत्यगात्मा आणि पराग आत्मा म्हणून संबोधले जाते. जोपर्यंत तो भौतिक आसक्तीमध्ये आहे, जोपर्यंत तो बांधलेला आहे, त्या गोष्टींची त्याला आसक्ती आहे, की मला हे हवंय ते हवंय, ती भौतिक आसक्ती जोपर्यंत आहे तो तेव्हा, कारण आत्मा कसं आहे, आत्मा हा या भौतिक प्रकृतीमध्ये आल्यावर तो अतिशय आध्यात्मिक आहे. मूळ तो आध्यात्मिक आहे. जसा पावसाचा थेंब हा अतिशय पारदर्शक असतो,
त्याचप्रमाणे हा आत्मा आहे. परंतु जेव्हा तो त्या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येतो, तेव्हा तो बांधला जातो. इट गेट्स एन्टँगल्ड इन दी मोड्स ऑफ मटेरियल नेचर, म्हणजे तो त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली येतो. आणि त्याप्रमाणे मग तो तिथे अडकला जातो कुठेतरी. कारण तिथे कुठेतरी ती आसक्ती असते, तिथे कुठेतरी ती भौतिक रूपी आसक्ती असते. आणि म्हणून या भौतिक रूपी आसक्ती असलेल्या आत्म्याला म्हटलंय पराग आत्मा. आणि जेव्हा तो त्यापासून स्वतःला अनासक्त करतो, तेव्हा त्याला प्रत्यगात्मा म्हटलेला. आणि म्हणून अशा प्रकारे या प्राणांचा आयाम करून या क्रियांच्या द्वारे कशा प्रकारे श्वसनाच्या क्रिया, कारण बघा की कधीही तुम्ही बघितलं तरी कुठल्याही तुमच्या भावनांचा परिणाम हा कायम श्वासोच्छ्वासावर होत असतो. आणि म्हणून या श्वास उच्छ्वासाला नियमित करणं, नियंत्रण ठेवणं हे अत्यंत महत्वाचं असतं. आणि ही प्रक्रिया इथे पतंजलीद्वारे जी केली जाते त्याबद्दल सांगितलेली आहे. आणि म्हणूनच या प्राणांचे नियमन कसे करावे, जेणेकरून शरीरातील सर्व प्रकारच्या प्राणांच्या क्रिया भौतिक आसक्तीतून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूलित होतील. कारण जोपर्यंत तो प्राणांचा आयाम केला नाही तर त्याच्यावरती नियंत्रण मिळवता येणार नाही श्वास आणि उच्छ्वासावर. कारण जसं आपलं मेकॅनिकली जगतोय म्हणून जगतोय, परंतु जोपर्यंत त्या इंद्रिय आणि मनाला आपण आपल्या ताब्यात नाही आणत, तोपर्यंत ते स्वतःच्या ताब्यात आपल्याला ठेवतो. आणि त्याप्रमाणे आपण त्यामध्ये आसक्त होत असतो. पण ही आसक्ती कुठेतरी कमी करण्यासाठी निश्चितच हा जेव्हा प्रत्य आत्मा होतो, पराग आत्म्यापासून प्रत्य आत्मा होतो, तेव्हा निश्चितच ते नियमन कसं केलेलं आहे, या आसक्तीतून कशा प्रकारे स्वतःला काय म्हणतात ना त्याला, स्वतःला रिस्ट्रिक्ट केलेला आहे, त्याप्रमाणे नियंत्रित केलेला आहे. आणि म्हणूनच हा प्रत्येगात्मा हा भौतिक क्रियांमधून निवृत्त केलेला असतो. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांचा परस्पर संबंध येतो. जसं की कान, इंद्रिय आणि इंद्रिय विषय, जसं कानांना श्रवण, की नेत्रांनी काय पाहायचं आहे, नासिकांनी काय वास घ्यायचा आहे, जिभेने काय खायचं आहे, टेस्ट कशाला, चव कशी मिळवायची आहे, आणि हात स्पर्श करण्यासाठी, अशा प्रकारे ही सगळी ज्ञानेंद्रिय स्पर्श हे सगळे जे आहेत कुठेतरी त्याचे विषय आहेत. इंद्रिय आहेत आणि इंद्रिय विषय आहेत. आणि या इंद्रिय आत्म्याच्या बाहेर कार्यशील असतात. तर या आत्म्याच्या बाहेर ही इंद्रिय कुठेतरी काय आहेत, ती आत्म्यापासून, जसं म्हटलं त्या रथाचं आरूढ केलेला आहे, आत्मा त्याच्यात बसलाय. पण ती बुद्धी, मन आणि इंद्रिय यांचा कसा परस्पर संबंध आहे. आणि म्हणूनच ती बाह्यशील असतात, कुठेतरी ती बाह्यशील कार्यकारी बाहेर क्रियाशील असतात. आणि या क्रियांना प्राणवायूच्या क्रिया असं म्हणतात. अपान वायू अधोगामी आहे. मग याच्या प्रकारे आपण जेव्हा म्हणतो, आपण या 5 प्रकारच्या श्वासांनी, म्हणजे 5 प्रकारच्या, आता खूप याची सखोल माहिती मी प्रयत्न करीन आणि तुमच्यापर्यंत आणीन, पण इथे जो उल्लेख केलेला आहे आता आपल्याला, तो जेव्हा आपण म्हणतो, आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो भगवंताला, तेव्हा या सगळ्या प्राणांचा आपण उल्लेख करत असतो. ओम प्राणाय स्व, अपानाय स्व, व्यानाय स्व, उदानाय स्व आणि समानाय स्व. तर त्याचा हा इथे अर्थ, अपान म्हणजे अधोगामी खाली, व्यान वायू हा आकुंचित प्रसरणाचं कार्य करत असतो, समान वायू हा कुठेतरी समतोल राखत असतो, उदान वायू हा ऊर्ध्वगामी आहे. आणि म्हणून मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी सर्वांचा उपयोग करतो. या सगळ्यांचा उपयोग तो करून, म्हणजे या सगळ्यांचा उपयोग करून कशा प्रकारे तो त्याच्या इंद्रिय आणि मनावरती ताबा मिळवतो. कारण जोपर्यंत त्या प्राणांचं नियमन केलं जात नाही, त्या प्राणांना आयाम करून स्वतःच्या नियंत्रणात ठेवलं जात नाही, तोपर्यंत ती मन आणि इंद्रिय सुद्धा नियंत्रणात येऊ शकणार नाहीत. आणि म्हणूनच त्या प्रकारे ही आत्मसाक्षात्कारी, की जिने त्या आत्म्याला जाणलंय की आत्मा आरूढ आहे त्या रथामध्ये, आणि आत्मा कोण आहे हे जाण्याचा प्रयत्न केलाय. कारण शारीरिक बाबींशी निगडीत राहून त्या आत्म्याचं पूर्ण विस्मरण, की आपण आत्मा आहे आपल्या शरीरात, जो आपल्या शरीरामध्ये चैतन्य पसरवतो आहे, त्याचं पूर्णपणे त्याबद्दल अज्ञान असतं आणि त्याबद्दल काहीच माहिती नसते. आणि म्हणूनच अशा प्रकारे ही आत्मसाक्षात्कारी व्यक्ती मात्र त्याचा सखोल अभ्यास करून त्याप्रमाणे स्वतःला धाचत असते. हा. ओके. सो अशा प्रकारे या व्यक्तीचं जे उल्लेख केलेला आहे, की कशा प्रकारे आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आपल्या मन आणि इंद्रियांवर ताबा मिळवण्याचा पूर्णपणे त्याच्यामध्ये यशस्वी असते.
द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञाश्च यतयः संशितव्रतः. कुणाला वाचायचं आहे? हरे कृष्ण. वाचू का? हा, पुष्पलता माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही जण कठोर व्रत धारण करून, काही जण आपल्याकडील द्रव्यांचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, काही जण अष्टांग योग पद्धतीचे आचरण करून किंवा काही दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. तात्पर्य: या यज्ञांचे विविध विभागांमध्ये वर्गीकरण करता येते. विविध प्रकारचे दान करून काही लोक आपल्याकडील संपत्तीचा यज्ञ करतात. भारतामध्ये धनाढ्य व्यापारी वर्ग किंवा राजघराण्यात विविध प्रकारच्या धर्मार्थ संस्था उघडतात. उदाहरणार्थ धर्मशाळा, अन्नक्षेत्र, अतिथीगृह, अनाथालय आणि विद्यापीठ. इतर देशातही अनेक इस्पितळे, वृद्धाश्रम आणि तत्सम धर्मादाय संस्था आहेत. या अन्न वाटप, गरिबांना शिक्षण आणि मोफत वैद्यकीय मदत देण्याचा उद्देशाने स्थापलेल्या आहेत. दान देण्याच्या या सर्व कार्यांना द्रवमय यज्ञ असे म्हणतात. काही लोक जीवनातील उन्नतावस्था प्राप्त करण्यासाठी किंवा ब्रह्मांडातील उच्चतर ग्रहलोकांप्रत उन्नत होण्यासाठी स्वेच्छेने अनेक प्रकारच्या तपस्या करतात. उदाहरणार्थ चंद्रायन आणि चातुर्मास्य या पद्धतीमध्ये विशिष्ट नियमानुसार खडतर व्रतांचे जीवनामध्ये आचरण करावे लागते. चातुर्मास्य व्रताने आचरण करणारा म्हणजे जुलै ते ऑक्टोबर वर्षातील 4 महिन्यांमध्ये केश कर्तन करीत नाही. विशिष्ट अन्न पदार्थ ग्रहण करीत नाही. दिवसातून 2 वेळा अन्न ग्रहण करीत नाही किंवा घर सोडून जात नाही. जीवनातील सुखांच्या अशा यज्ञाला तपोमय यज्ञ म्हटले जाते. इतर असेही लोक आहेत जे पतंजली योग पद्धती म्हणजे ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यासाठी किंवा हठयोग किंवा अष्टांग योग, विशिष्ट सिद्धी प्राप्त करण्यासाठी इत्यादी योग पद्धती आचरण करतात. काही लोक पवित्र तीर्थस्थळांना भेट देण्यासाठी तीर्थाटन करतात. या सर्व आचरण क्रियांना योग यज्ञ अर्थात भौतिक जगामध्ये विशिष्ट सिद्धी प्रित्यर्थ केलेला यज्ञ असे म्हणतात. अन्य लोक आहेत जे निरनिराळ्या वैदिक शास्त्रांचे, विशेष करून उपनिषद आणि वेदांत सूत्र किंवा सांख्य तत्वज्ञान अध्ययन करण्यामध्ये संलग्न होतात. या सर्व क्रियांना स्वाध्याय यज्ञ किंवा अध्ययन रूपी यज्ञ म्हटले जाते. हे सर्व योगी निष्ठेने विविध यज्ञ करण्यामध्ये मग्न असतात आणि जीवनातील वस्तेच्या शोधात असतात. पण कृष्ण भावना ही या सर्वांपासून भिन्न आहे. कारण कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष भगवंताची सेवा केली जाते. वर उल्लेख केलेल्या कोणत्याही प्रकारच्या यज्ञाद्वारे कृष्ण भावनेची प्राप्ती करता येत नाही. कृष्ण भावना केवळ भगवंत आणि त्यांच्या प्रमाणित भक्ताच्या कृपेद्वारेच प्राप्त करता येते. म्हणून कृष्ण भावना ही दिव्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. तर अशा या यज्ञांचं वर्गीकरण कुठेतरी केलेलं आहे. कशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ, मग काही कठोर व्रत करतायत, काही द्रव्य यज्ञ करता आहेत, काही खडतर तपस्या करतायत, काही अष्टांग योग करता आहेत, तर काही द्रव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या कुठेतरी कर्मकांडामध्ये अडकलेल्या आहेत, सकाम कर्मामध्ये आहेत, केल्या जात आहेत, पुण्यकर्म केली जात आहेत. कारण कुठेतरी स्वर्गलोकाची प्राप्ती करायची, मला मुक्ती मिळवायची, आणि म्हणून या भावनेद्वारे कुठेतरी मिळवण्याची आस आहे, कुठेतरी काहीतरी हवं असण्याची आस आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे निरनिराळ्या अशा संस्थांना मदत केली जाते. दान देण्याच्या या सर्व कार्यांना द्रव्यमय यज्ञ असं म्हणतात. काही लोक जीवनातील उन्नतावस्था प्राप्त करण्यासाठी किंवा ब्रह्मांडातील उच्च ग्रह लोकांप्रत उन्नत होण्यासाठी स्वेच्छेने अनेक प्रकारच्या तपस्या करतात. मग हे तप केलं जातं, कठोर प्रकारचं तप केलं जातं. चंद्रायण, चातुर्मास्य, की कशा प्रकारे चातुर्मासाचं पूर्ण 4 महिने पालन केलं जातं. मग हे खायचंय, फळं खायचे. जुलै तो ऑक्टोबर हा जो असतो, की आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी, कशा प्रकारे चातुर्मासाचं पूर्णपणे नियमन केलं जातं. आणि मग अशा या नियमांद्वारे कुठेतरी खडतर व्रत स्वीकारायला लागतं. आणि मग दिवसातून एकदाच
खायचं असतं किंवा काही ठराविक गोष्टी टाळायच्या असतात, केशकर्तन केलं जात नाही, या सगळ्या बाबींना कुठेतरी एकदम काय म्हणतात ना, कमिटेड, यू आर कमिटेड टू सर्टन थिंग्स वेन यू फॉलोइंग, तुम्ही ते फॉलो करता आहात सगळं, तुम्ही ते सगळं पूर्णपणे आजमावता आहात आणि कशा प्रकारे तुम्ही त्याला आचरणात आणता आहात. दिवसातून 2 वेळा अन्न ग्रहण करत नाही किंवा घर सोडून जात नाही, अशा प्रकारे सगळ्या या यज्ञाला जे काही व्रत कम यज्ञ असं जे केलं जातं त्याला म्हणतात तपोमय यज्ञ, किंवा इतर असेही लोक आहेत जे पतंजली योग पद्धतीमध्ये ब्रह्मासाठी ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यासाठी, हठयोग किंवा अष्टांग योग विशिष्ट शब्दी सिद्धी प्राप्त करण्यासाठी इत्यादी योग पद्धतीचे आचरण करतात. कारण जसं मी म्हटलं, निर्विशेषवादी निराकारवादी जे आहेत त्यांना कुठेतरी काय, तर त्या एकरूप व्हायचंय, ब्रह्मज्योतीमध्ये एकरूप व्हायचंय, भगवंतामध्ये एकरूप व्हायचं आहे, तिथे कुठेतरी वेगळं अस्तित्व नाहीये त्यांचं. आणि त्याच प्रकारे मग पुढे जाऊन आपण बघतो की इत्यादी विविध मग हठयोग असू दे, अष्टांग योग असू दे, तिथे कुठेतरी ती आत्मिक पातळीवर उन्नती साधली जाते. आणि या सर्व आचरण क्रियांना योग यज्ञ किंवा भौतिक जगामध्ये सिद्धी प्रित्यर्थ केलेले यज्ञ असे म्हणतात. निरनिराळ्या वैदिक शास्त्रांचे विशेष करून उपनिषद आणि वेदांत सूत्र किंवा सांख्य तत्वज्ञान अध्ययन करण्यामध्ये संलग्न होतात. म्हणजे कसं आहे की जसं पुढे जाऊन आपल्याला 12व्या अध्यायामध्ये बघणार आहेत की भगवंत ऑप्शन देत आहेत की कशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता भगवंतांची, आणि असं नाही केलं तर, नियम नाही पाळू शकलात तर माझ्यासाठी कर्म करा, कर्म करू शकला नसतात तर ज्ञान घ्या, ज्ञानाने तुमच्या काय म्हणतात ना, ज्ञानामध्ये नॉलेज एनलायटन्स, की तुमच्या ज्ञानाने तुमच्या मनातील अनेक शंकांना कुठेतरी उत्तरं मिळतील किंवा तुम्ही एक स्वतःला पूर्णपणे असं सादर करू शकाल. अशा प्रकारे या गोष्टींचा खुलासा मिळवणं आणि या गोष्टींचे उत्तर मिळवणं हे महत्वाचं असतं. आणि या सगळ्यांपासून मग इथे कुठेतरी हे सकाम कर्मात आलं. जेव्हा आपण कर्मांचा फरक जाणला तेव्हा सकाम कर्म कर्म आणि निष्काम कर्म जे अकर्म आहे. आणि म्हणून मग हे कर्म कुठेतरी पुन्हा बांधत असतं. आणि या प्रकारे सगळ्या या पेक्षा कृष्ण भावना ही मात्र वेगळी असते, कारण तिथे कार्य केलं जातं, सगळं केलं जातं, पण तिथे हे सगळं कृष्ण भावनेने केलं जातं. कुठे स्वतःला मला हे हवं म्हणून या गोष्टी अजिबात केल्या जात नाही. आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारच्या अशा यज्ञांद्वारे जे काही यज्ञ केले जातात, विहित कर्मांना यज्ञ म्हटलेलं आहे, मग अशा प्रकारच्या यज्ञ आहुती तर काही साध्य होणार नाही आणि निश्चितच भगवंतांची प्राप्ती करू शकणार नाही. कारण कृष्ण भावना ही जोपासणं म्हणजे काय आहे, भगवंतांशी जोडलं जात. मग हे जोडलं जाणं कसं होईल, जेव्हा त्या मुक्या प्राण्यांना तुम्ही कशा प्रकारे, बऱ्याच आपण बघतो आता म्हणजे खूप ट्रेन केलं जातं, त्यांना सांगितलं जातं, आणि मग त्यांच्यावरती पूर्णपणे काय म्हणतात ना त्याला, ती भूतदया दाखवली जाते. परंतु शेवटी कृष्ण भावना जी आहे ती कृष्ण भावना सगळ्यांपासून भिन्न आहे. मग जसं पशुपक्ष्यांचं सांगितलं तशा प्रकारे काहींना त्याची आपण म्हणतो, पण हे सगळे इस्कॉनचे रूल आहेत जिथे कुठेतरी या सगळ्या मांसाहारी गोष्ट टाळणे, मद्यपान न करणे, परक्याशी संबंध न ठेवणे आणि जुगार न ठेवणे, ही 4 नियमांची तत्व आहेत जी रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स, ही 4 इम्पॉर्टंट रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत जी इस्कॉन फॉलो करायलाच लागतं, की इस्कॉन मॅन्डेटरीली हे करायला लावतात की ही तत्व. मग तुम्ही ते टप्प्याटप्प्याने, नॉट नेसेसरी तुम्ही एकदम आलात आणि तुमच्या कृष्ण भावना जोपासली गेली आणि तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून लगेच सगळं त्याचं सगळं त्याबद्दलच वाचता येतं, हे याला वेळ लागेल, केलं जाईल पण याला थोडं वेळ लागेल. आणि म्हणूनच त्या कृष्ण भावना केवळ भगवंत आणि त्यांच्या प्रामाणिक म्हणजे बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर, उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे ज्ञान निश्चितच प्राप्त करता येतं. म्हणून कृष्ण भावना ही निश्चितच दिव्य आहे, जी भगवंतांच्या सेवेमध्ये आणि प्रेममय सेवेमध्ये स्वतःला पूर्णपणे गुंतवता येतं. आपण प्रश्न असतील ते नंतर घेऊया. अपाने जुह्यति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापान गती ऊर्ध्वा प्राणायान प्राणायनः अपरे नियताहारः प्राणान् पानेषु जुह्यति जुह्यति. वाचायचंय कोणाला? हरे कृष्ण. हो, वाचते. हरे हरे कृष्ण. या व्यतिरिक्त इतरही लोक आहेत जे समाधीस्थ राहण्याकरता प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात. ते प्राणवायूची अपान वायूमध्ये आणि अपान वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छ्वास थांबवून समाधी अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून
प्राणवायूमध्ये यज्ञ म्हणून अर्पण करतात. तात्पर्य: श्वसन प्रक्रिया नियंत्रित करण्याच्या या योग पद्धतीला प्राणायाम असे म्हटले जाते आणि आरंभी हठ योगामध्ये विविध आसनांद्वारे प्राणायामचा उपयोग केला जातो. या सर्व प्रक्रिया इंद्रिये संयमित करण्यासाठी आणि आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये प्रगती करण्यासाठी आहेत. प्राणायाम मध्ये शरीरातील वायू नियंत्रित केले जातात, ज्यामुळे त्यांचे मार्गक्रमण विरुद्ध दिशेने करता यावे. अपान वायू अधोगमन करतो आणि प्राणवायू ऊर्ध्वगमन करतो. प्राणायाम योगी या वायूंचे विरुद्ध दिशेने मार्गक्रमण करवितो आणि दोन्ही वायूंचे समत्व पूरक मध्ये साधतो. प्राणवायू अपान वायूमध्ये अर्पण करणे कंसात उच्छ्वास आत येणाऱ्या श्वासामध्ये अर्पण करणे या क्रियेला रेचक म्हटले जाते. जेव्हा दोन्ही वायूंचे प्रवाह पूर्णपणे थांबले जातात तेव्हा मनुष्य कुंभक योग यामध्ये स्थित असल्याचे म्हटले जाते. कुंभक योगाच्या आचरणामुळे आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी मनुष्य आपली आयु मर्यादा वाढवू शकतो. बुद्धिमान योगी दुसऱ्या जीवनाची प्रतीक्षा न करता एकाच जीवन कालामध्ये पूर्णतः प्राप्त करण्यासाठी इच्छुक असतो. कारण कुंभक योगाच्या आचरणामुळे योगी आपले आयुष्य अनेकानेक वर्षांनी वृद्धिंगत करतात. परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये नित्य स्थित असल्यामुळे त्याची इंद्रिये आपोआपच नियंत्रित होतात. त्याची इंद्रिये नेहमी भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न असल्यामुळे ती इतरत्र रत होण्याची शक्यताच नसते. म्हणून जीवनाच्या अंती तो स्वाभाविकतःच भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य धामामध्ये प्रवेशित होतो. यामुळे तो दीर्घायुषी होण्याचा प्रयत्न करीत नाही. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे तो तात्काळ मुक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होतो. माताजी वस योग्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् समती एतान् ब्रह्म भूयाय कल्पते. 14.26 मध्ये हा श्लोक आहे, 14व्या अध्यायातला. येस, भगवंतांच्या विशुद्ध भक्तिपूर्ण सेवेमध्ये जो संलग्न होतो तो प्रकृतीच्या गुणांच्या पलीकडे जातो आणि तात्काळ ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होतो. कृष्ण भावना भावित मनुष्य दिव्य स्तरापासूनच प्रारंभ करतो आणि नित्य त्याच भावनेमध्ये स्थित राहतो. म्हणून त्या स्तरापासून त्याचे पतन होण्याची शक्यता नसते. शेवटी तो भगवत धामात प्रवेश करतो. भगवंतांना अर्पण केलेले अन्न किंवा कृष्ण प्रसाद ग्रहण केल्याने आहार नियमन आपोआपच होते. इंद्रिय निग्रह करण्यासाठी आहार नियमन अत्यंत सहाय्यकारक ठरते आणि इंद्रिय संयम केल्याविना भौतिक जंजाळापासून मुक्त होण्याची शक्यता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समाधीस्थ राहण्याकरता ज्या व्यक्ती प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात, मग वरती जे आपण म्हटलं प्राण आपान प्राणायाम प्राणायास्व अपानास्व व्यान उदान आणि समान असे 5 प्रकारचे जे श्वास आपले सांगितलेले आहेत, तर त्यामध्ये अपान वायूमध्ये आणि अपान वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात. प्राणवायूची अपान वायूमध्ये आणि अपान वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छ्वास थांबून समाधीस्थ अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायूमध्ये यज्ञ म्हणून अर्पण करतात. अशा प्रकारे या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे कशा प्रकारे आपल्या स्वतःच्या श्वासावरती नियंत्रण मिळवून जे अष्टांग योगामध्ये आहेत, जे योगी आहेत, यांना याच्याही पलीकडे म्हणजे काय गुणातीत त्या 14.26 मध्ये सांगतात की त्यापेक्षा पुढे जायचं. सात्विक, राजसिक, तामसिक. तामसिक तर खूप खालची हे आहेत. राजसिक इथेही कुठेतरी अपेक्षा आहेत. सात्विकता जी आहे त्याच्याही पलीकडे जायचंय, गुणातीत जायचं.
आणि म्हणूनच प्राणायाम योगी या वायूंचे विरुद्ध, सॉरी, आणि त्याप्रमाणे प्राणायामामध्ये मग या प्राणायामाचा परिणाम दिलेला आहे, I mean, हे दिलेलं आहे. पण ज्या प्रकारे मनुष्य, मला वाटतं खाली गेले ते, तर ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे जी व्यक्ती असते ती त्या साक्षात्कारी गोष्टीला स्वतःवर आजमावून बघते आणि त्या दृष्टीने या भक्तीच्या मार्गावरती प्रगती करण्याकरता त्या शरीरातल्या ज्या वायूंचं नियंत्रण केलं जातं, त्याप्रमाणे ज्यामुळे त्यांचं मार्गक्रमण विरुद्ध दिशेने करता यावे. अशा प्रकारे बघा की या प्राणायाम जे आहे हा प्राणाचा आयाम आहे. कुठेतरी तुम्ही जेव्हा खालच्या ओळींमध्ये काही ते सांगितलंय की पूरक, रेचक आणि कुंभक या 3 प्रोसेस आहेत याच्या, की ज्या आपल्याला कळतंय की ज्या प्रकारे या या येस, एक मिनिट हा, आवाज काय? ठीक, सॉरी. प्राणायाम योगी या वायूंचे विरुद्ध दिशेने मार्गक्रमण करीतो आणि तो दोन्ही वायूंचे समत्व पूरक मध्ये साधतो. पूरक म्हणजे श्वास घेणं, रेचक म्हणजे श्वास सोडणं आणि कुंभक म्हणजे श्वास धरून ठेवणं. आणि म्हणून इतकी आपली शारीरिक क्षमता इतक्या लेवलला न्यायची असते की कुठेतरी त्या भौतिक आसक्तीतून निश्चितच मुक्ती मिळू शकेल. आणि म्हणूनच बुद्धिमान योगी दुसऱ्या जीवनाची प्रतीक्षा न करता एकाच जीवनकालामध्ये पूर्णता प्राप्त करण्यामध्ये इच्छुक असतात. म्हणून ते तेवढ्या पातळीवरती उत्तम अध्यात्मिक गुरु आपण जे म्हणतो शुद्ध भक्त, की जो पूर्ण शुद्ध नाम आहे, ज्याचं कुठेही तिथे आभास नाहीये, अपराध नाहीये, तर शुद्ध नामस्मरण आहे. आणि अशा प्रकारे या प्राणाचा आयाम पूरक, रेचक आणि कुंभक या तिन्हीचा संदर्भ देऊन भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न असल्यामुळे ही इंद्रिय जी असते ती एकमेकांशी रत होण्याची, म्हणजे कसं असतं की इंद्रियांना स्वतःचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न करायला लागतो, त्याशिवाय नाही. कारण कोणी ग्लास उचलून आपल्याला किंवा कुठल्याही प्रकारची इंद्रिय अशी आपल्याला सांगत नाही, त्या प्रकारे वस्तूही आपल्याला सांगत नाही. वी हॅव टू गेट इट, म्हणजे आपल्याला ते जाणून घ्यायचंय. आणि म्हणूनच या योग्यांची इंद्रिय ही नेहमी भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न असल्यामुळे ती इतरत्र रत होण्याची शक्यताच नसते. म्हणून जीवनाच्या अंती जो स्वभावतःच भगवान श्रीकृष्णाच्या दिव्य भावामध्ये पोहोचू शकतो, कारण त्यांनी स्वतःवरती तितका ताबा मिळवलेला आहे. जे आपल्याला सात्विक गुणांच्या पलीकडे जेव्हा जायचंय, गुणातीत कसं जायचंय, हे भगवंत खूप सुंदरपणे त्या श्लोकामध्ये सांगतात. त्याचा संदर्भ इथे दिलेला आहे की अशा प्रकारे प्रकृतीच्या गुणांच्या पलीकडे जाऊन तो ब्रह्मस्वरूप भगवंतांचं स्वरूप तो धारण करतो. आणि अशा प्रकारे ते स्वरूप धारण करून कृष्ण भावना भावित होतो आणि अशा प्रकारे हे दिव्य स्तरापासून प्रारंभ करून त्याच भावनेमध्ये स्थिर होतो. आणि या स्तरापासून त्याने पतन होण्याची शक्यताच अजिबात नसते. शेवटी तो भगवत धामामध्ये निश्चित त्याला प्रवेश मिळतो. ठीक आहे. आणि इंद्रिय संयम केल्याविना भौतिक जंजाळातून मुक्त होण्याची शक्यता नाही. कारण तिथे संयम जर नाही केला तर ते कुठेतरी बेछूट जाईल, मग बेछूट जातील इंद्रिय आणि मग भौतिक जंजाळातून ते मुक्त होण्याची शक्यताच उरत नाही. आणि म्हणूनच मग इंद्रिय निग्रह करण्यासाठी कशा प्रकारे या सेन्सेसना कंट्रोल करण्यासाठी अशा प्रकारचं काय म्हणतात ना त्याला, कंट्रोल करण्यासाठी ही जी प्रोसेस आहे ही फॉलो करायला लागते. आणि म्हणूनच अशा ही अत्यंत सहाय्यकारक ठरते. कारण ज्या प्रकारे आपण इथे जाणतो आहोत की त्या श्वासावरती नियंत्रण मिळवलं जातं. पूरक, रेचक आणि कुंभक. पूरक हा जर तुम्ही 4 काउंट घेतलात तर रेचक हा जास्तीत जास्त प्रोलॉंग, म्हणजे इतका की तो ज्याप्रमाणे अगदी व्यवस्थितपणे आपण जास्त डीप घेऊ शकू. आणि कुंभक हे कुठेतरी प्राणाला थांबवून ठेवतं आणि अशा प्रकारे त्याची कपॅसिटी वाढवली जाते. आणि म्हणूनच या सगळ्या विना भौतिक गोष्टींची अनासक्ती येणं कठीण आहे. आणि म्हणूनच मग या प्रकारे इंद्रिय संयम केल्यामुळे भौतिक जंजाळातून तो मुक्त होण्याची शक्यता नसते. मग जसं आपण एखादी उदाहरणे दिलेलं आहे, कृष्ण भावनाभावित मनुष्य दिव्य स्तरापासून प्रारंभ करतो आणि नित्य याच भावनेमध्ये राहतो, म्हणून त्याला स्तरापासून पतन होण्याची शक्यता नसते. तो भगवत धामामध्ये जातो.
पण भगवंतांना अर्पण केलेलं अन्न कृष्णप्रसाद ग्रहण केल्याने आहार नियमन आपोआपच होते. कारण जसं आपण म्हणतो ना, की एखादी आपण प्रिव्हेंटिव्ह वॅक्सिन कसं घेतो, की एखाद्या रोगासाठी वॅक्सिन घेतलं जातं, त्याप्रमाणेच हा प्रसाद ग्रहण केला जातो, जेणेकरून या सगळ्या जन्म मृत्यू जरा व्याधी या भौतिक जंजाळातून तिथे भगवत धामाला निश्चितच पोहोचता येतं. सर्वेप्येते यज्ञविदो यज्ञशापीत कल्मषः यज्ञशिष्टामृतभजो यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम. हरे कृष्ण. काहीतरी नेटचा मला वाटतं ना थोडस. हरे कृष्ण. येस, हरे मी कृष्ण. वाचू का? वाचा वाचा म्हणतात. हरे मी कृष्ण. वाचू का? हो हो, वाचा वाचा. हरे कृष्ण. यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञ करते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्याने ते सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. तात्पर्य: विविध प्रकारच्या यज्ञांच्या पूर्वोक्त वर्णनावरून द्रव्य यज्ञ, वेदाध्ययन किंवा ज्ञानयज्ञ आणि योगयज्ञ कळून येते की इंद्रिय संयम करणे हाच या सर्वांचा मूळ उद्देश आहे. इंद्रिय तृप्तीमुळेच मनुष्य भौतिक अस्तित्वात गुंतून राहतो. म्हणून जोपर्यंत तो इंद्रिय तृप्ती विरहित स्तरावरती स्थित होत नाही, तोपर्यंत तो सच्चिदानंद स्तरापर्यंत उन्नत होऊ शकत नाही. हा स्तर म्हणजेच सनातन किंवा ब्रह्मस्तर होय. वर सांगण्यात आलेले सर्व यज्ञ मनुष्याला भौतिक जीवनाच्या पापकर्मातून शुद्ध होण्यास सहाय्यक होतात. जीवनातील या प्रगतीमुळे मनुष्य जीवनात ऐश्वर्यवान आणि आनंदी होतो. इतकेच नव्हे तर अंतसमयी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान श्रीकृष्णांचे सान्निध्य प्राप्त करून तो शाश्वत भगवत धामामध्ये प्रवेश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला 1 सेकंद द्या. हरे कृष्ण. क्षमस्व. तर अशा या सकाम कर्मकांडाला जे आपण आधी बघितलं, की मनुष्य या सगळ्या गोष्टींना, ज्या पहिल्या श्लोकावरून आपण याच्या आधीच्या श्लोकामध्ये म्हटलं की दिव्य द्रव्य यज्ञ आहे, वेदाध्ययन आहे, ज्ञान यज्ञ, योग यज्ञ, की याच्यावरनं कळून येतं की इंद्रिय संयम करणे हा सगळ्याचा मूळ उद्देश आहे. कसं आहे ना, की ही जी कर्मेंद्रिय आहेत आणि ज्ञानेंद्रिय आहेत, ही ज्ञानेंद्रिय जसं आपण म्हटलं कान, नाक, जिव्हा, डोळे आणि स्पर्श, जी त्वचा आहे आपली, तर अशा प्रकारे ही सगळी जी इंद्रिय आहेत त्यांनी काय बघावं, काय बघू नये, काय खावं, काय खाऊ नये, कशाची चव यांना योग्य आहे, कशाचा वास, ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी नियमित आणणं, नियमन करणं याच्यावर हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे या इंद्रियांना स्वतःच्या, प्लीज जरा काळजी घ्या, आणि म्हणूनच जोपर्यंत इंद्रिय तृप्ती विरहित स्तरावर स्थिर होत नाही तोपर्यंत तो सच्चिदानंद स्तरापर्यंत उन्नत होऊ शकत नाही. सच्चिदानंद, भगवंतांना त्या आनंदमय कोशामध्ये आपण आलो आहोत. जेव्हा आपण त्या प्राणमय कोशापासून प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि मग या आनंद अशा या सच्चित आनंद, सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण, आणि आनंद पूर्णपणे तो आनंद अगदी चिरकाळ टिकणारा आहे, हो टेम्पररी नाहीये. आणि म्हणूनच त्या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी त्याला त्या इंद्रियांवर ताबा मिळवणं हे खूप गरजेचं आहे.
इंद्रियांना संयमित करणे. मग जसं आपण आधीच्या श्लोकामध्ये जाणलं की प्राणांचा आयाम करू, मग या प्राणांच्या माध्यमातून कुठेतरी ते साधलं जातं. योगी त्याप्रमाणे ते साधतात आणि म्हणजेच हा स्तर म्हणजे सनातन किंवा ब्रह्मस्तर होय. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो की परब्रह्म म्हणजे परमात्मा भगवंत आहे, पण ब्रह्मस्तरापर्यंत ब्रह्म ब्राह्मण भगवंतांचं जे चैतन्य आहे त्यालाही ब्रह्म म्हटलेलं आहे. आणि मग सर्व यज्ञ मनुष्याला भौतिक जीवनाच्या पापकर्मातून शुद्ध होण्यास सहाय्य करत असतात. मग हे जे काही यज्ञ आहे, द्रव्य यज्ञ असो, वेदाध्ययन किंवा ज्ञानयज्ञ, योग यज्ञ, ज्या प्रकारे आपण यज्ञ म्हणतो तेव्हा तिथे आपण ज्या गोष्टी करायला नको आहे, ज्याच्यापासून परावृत्त व्हायचंय, अनासक्त व्हायचंय, त्यांची आहुती दिली जाते. आणि ती आहुती कशा प्रकारे, तर ती देण्यासाठी सुद्धा तुम्हाला स्वतःला तयार करायला, तुम्हाला स्वतःला त्याप्रमाणे पात्र ठरवायला लागतं. जीवनातील या प्रगतीमुळे मनुष्य जीवनात ऐश्वर्यवान आणि आनंदी होतो. इतकंच नव्हे तर अंतसमयी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान श्रीकृष्णांचं सान्निध्य प्राप्त करून तो शाश्वत धामामध्ये प्रवेश, भगवत धामामध्ये प्रवेश करत असतो. मग या व्यक्तीला निश्चितच कुठेतरी अंतसमयी निर्विशेष ही अशा प्रकारे मनुष्य ऐश्वर्यवान, मग हे ऐश्वर्य म्हणजे तुमचं पैशाने नाही, द्रव्याने नाही, तर अशा प्रकारे हे जे काही त्याचं सामर्थ्य आहे त्याने तो इतका आनंदी होतो आणि त्याप्रमाणे मग त्याला निश्चितच भगवत धामासाठी तो पात्र ठरू शकतो आणि त्या मार्गाने तो मार्गस्थ होतो. इथे पुन्हा पुन्हा सांगण्याचा यज्ञ या विषयावरती त्या आधीच्या श्लोकांचा सुद्धा आपण जो जाणलेला आहे की इथे आहुती दिली जाते इंद्रिय नियमनाची, इंद्रिय संयमाची, इंद्रियांना जी काही आसक्ती आहे त्याची आहुती दिली जाते आणि ते सगळं साधूनच भगवत धामाची प्राप्ती करता येऊ शकते. नायं लोकोस्तयज्ञस्य कुतो नेह कुरु सत्तम. हरे कृष्ण. कुणाला वाचायचं आहे? वाचू का? हो हो, वाचा माता. हरे कृष्ण. हे कुरुश्रेष्ठा, यज्ञ केल्याविना मनुष्य या लोकामध्ये किंवा या जीवनामध्ये कधीच सुखप्राप्ती करू शकत नाही. तर पुढील जीवनाबद्दल काय सांगावे? तात्पर्य: मनुष्य कोणत्याही प्रकारच्या भौतिक जीवनामध्ये असला तरी निश्चितपणे त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाचे अज्ञान असते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर भौतिक जगातील अस्तित्व म्हणजे आपल्या पापमय जीवनाच्या कर्मफलांचा परिणाम आहे. पापमय जीवनास अज्ञान कारणीभूत आहे आणि पापमय जीवन हे मनुष्याचे भौतिक अस्तित्व लांबवण्यास कारणीभूत आहे. या जंजाळातून बाहेर पडण्यासाठी मनुष्य जीवन हाच एकमेव सुटकेचा मार्ग आहे. म्हणून वेद हे आपल्याला या जंजाळातून सुटण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि सरतेशेवटी या दुःखमय अवस्थेतून पूर्णपणे बाहेर पडण्याचा मार्ग निर्देशित करतात. धर्माच्या मार्गामुळे किंवा वर सांगितलेल्या विविध प्रकारच्या यज्ञांमुळे आपोआपच आपल्या आर्थिक समस्या सुटतात. यज्ञ केल्यामुळे जरी तथाकथित लोकसंख्या वाढ झाली असली तरी आपण पुरेशा प्रमाणात अन्न, दूध इत्यादी प्राप्त करू शकतो. याप्रमाणे शारीरिक गरजा जेव्हा पूर्णपणे भागतात तेव्हा स्वाभाविकपणेच पुढची पायरी म्हणजे इंद्रिय तृप्ती करणे होय. म्हणून वेदांनी इंद्रिय तृप्ती नियमनासाठी पवित्र विवाह बंधनाची व्यवस्था केली आहे. याप्रमाणे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक बंधनातून मुक्त होण्याप्रत उन्नत होतो आणि मुक्त जीवनाची परमोच्च परिपूर्णता म्हणजेच भगवंताचे सान्निध्य प्राप्त करणे हे होय. पूर्वी सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्यामुळे सिद्धी प्राप्त होते. म्हणून जर मनुष्य वेदानुसार यज्ञ करण्यास इच्छुक नसेल तर तो या जीवनामध्ये सुखाची अपेक्षा कशी करू शकेल? आणि मग अन्य लोकांवरील अन्य शरीराविषयी काय बोलावे? विविध स्वर्गलोकांमध्ये विविध प्रकारची सुखे उपलब्ध असतात. त्या सर्व ठिकाणी विविध प्रकारचे यज्ञ करणाऱ्या मनुष्यांसाठी अमर्याद सुख उपलब्ध असते. परंतु एखाद्या मनुष्यास प्राप्य असे परमोच्च सुख म्हणजे कृष्ण भावनेद्वारे आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश करणे होय. म्हणून कृष्ण भावना भावित जीवन हेच भौतिक जीवनाच्या सर्व समस्यांचे समाधान आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. मग अशी टप्प्याटप्प्याने इथे गोष्टी सांगितलेल्या आहेत. कारण कुठेतरी हे जे पापमय जीवन आपण जेव्हा म्हणतो
की मनुष्य हा भौतिक जीवनामध्ये असला तरी त्याला निश्चित आपल्या वास्तविक स्वरूपाचं, कारण जेव्हा व्यक्ती ही मनामधलं कसं आहे ना, की त्याला त्याविषयी जाणून घेणं हे महत्वाचं आहे, ते आतून वाटलं पाहिजे. मग जी नॉर्मल व्यक्ती असते ती या भौतिकतेमध्ये गुंतलेली असते, तिला स्वतःचं काय स्वरूप आहे हेही जाणण्याची इच्छा नसते, की मेकॅनिकली जीवन जगलं जातंय. मनुष्य आहे, मनुष्य जीवन मिळालंय, आपण जगतोय व जगलं जातोय. पण आपली आपली आपलं स्वरूप काय आहे, आपली पोझिशन काय आहे, आपण कुठल्या स्थितीला आहोत, आपण का जन्माला आलो, आपली का निर्मिती झालेली आहे आणि काय आहे त्यामागचं, ही जी औत्सुक्य मनातलं जे असतं, तर हे भौतिक जगातील अस्तित्व म्हणजे आपल्या पापमय जीवनाचा कर्मफलांचा परिणाम आहे. पण हे जाणण्या इतकं ज्ञान त्या व्यक्तीला नसतं, म्हणून ही व्यक्ती मेकॅनिकली जगत असते आणि म्हणूनच तो भौतिक जीवनामध्ये असला तरी त्याला वास्तविक स्वरूपाचं अज्ञान असतं. आणि ते अज्ञान असल्यामुळे ते ज्ञानापासून तो कुठेतरी वंचित असतो आणि त्यामुळे मग ते पापमय जीवनास तो कारणीभूत ठरतो. कारण हे जे अस्तित्व आहे हे पापमय जीवनाची कर्मफळांचा, कारण जसं आपण आधी म्हटलं, कर्म अकर्म विकर्म ही सगळा कर्माचा खेळ आहे. जे काही आहे हे चांगल्या वाईट कर्मांमुळे आहे आणि म्हणूनच अशा प्रकारे सत्कर्म करणं निश्चितच तुम्हाला त्या सद्मार्गावरती नेत असतं. परंतु पापमय जीवनासाठी मात्र हे अज्ञान कारणीभूत असतं आणि म्हणूनच भौतिक अस्तित्व लांबवण्यास, जसं मी म्हटलं ना, की भगवंतांनी ती एक सूट दिलेली आहे, हे स्वातंत्र्य दिलेलं आहे, इच्छेचं एक स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि हे इच्छेचं स्वातंत्र्यच मनुष्य कशा प्रकारे वापरतो त्याच्यावरती या भौतिक अस्तित्व लांबवण्यासाठी तो कारणीभूत ठरतो. कारण त्याला कुठेतरी ती ओढ थांबवता येत नाही, ती आसक्ती थांबवता येत नाही, इंद्रिय तृप्तीची ती आसक्ती, ती ओढ, आणि मला हे हवंय, मला तेही अजून हवंय, त्यामुळे मग तो जन्म जरी झाला तरी ती ओढ संपलेली नसते आणि म्हणूनच पुन्हा ते शरीर नवीन जेव्हा ते आत्मा तो शरीर टाकतो तेव्हा दुसरं शरीर जेव्हा धारण करतो तेव्हा त्या मन सूक्ष्म शरीराच्या ज्या काही प्रतिक्रिया असतात, ज्या काही भावना असतात, त्या भावना तो त्या पुढच्या ह्याच्यामध्ये, मग जसं म्हटलं ना की फिशिंग करताना प्रभुपाद म्हणतात पुढचा जन्म निश्चित केलाय यांना, माशाचा जन्म हवाय वाटतं, आता उपभोगता आहेत ना ते सगळं, पण नंतर भोगायला लागणारे का, कारण त्या कर्मांचेच भोग आहेत आणि म्हणून या कर्माचा सगळा खेळ आहे. म्हणून वेद आपल्याला या जंजाळातून सुटण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, म्हणून धर्म की आपला स्वतःचा धर्म पाळणं, अर्थ जे काही आपण अर्थार्जन करतो, त्याच्यानंतर कामवासना, मग ज्या प्रकारे आपण त्या गृहस्थाश्रमातून जात असतो आणि सरते शेवटी मोक्ष प्राप्तीसाठी असं वेदांमध्ये दिलेलं आहे. परंतु या सगळ्यातून धर्माच्या मार्गामुळे किंवा सरते शेवटी या दुःखमय अवस्थेतून मग धर्म अर्थ काम मोक्ष याबद्दल व्यासांनी दिलेलं आहे, की आपल्याला वेद सांगतात की अशा प्रकारे मग जेव्हा तो ब्रह्मचर्याश्रम होतो, गृहस्थाश्रम होतो, वानप्रस्थाश्रम होतो, तेव्हा कुठेतरी मोक्ष प्राप्तीसाठी मग संन्यासाश्रम स्वीकारला जातो आणि अशा प्रकारे त्या मार्गाला अवलंबलं जातं. धर्माच्या मार्गामुळे किंवा वर सांगितलेल्या विविध प्रकारच्या यज्ञामुळे आपोआपच आपल्या आर्थिक समस्या सुटतात. कारण कसं आहे की सगळं सकाम कर्मामध्ये केलेलं आहे, द्रव्य यज्ञ हवाय, की हे हवंय, ते हवं आहे आणि ह्या सगळ्यातून भौतिकता आहे, धर्म अर्थ काम मोक्ष, आणि या 4 बाबींना तर सांगितलेलं आहे. परंतु कुठेतरी जेव्हा ती भौतिक ओढ आहे, आसक्ती आहे, तेव्हा निश्चितच ती भौतिक आसक्ती त्या गोष्टीचा कशा प्रकारे वापर करते, की त्या शारीरिक गरजा भागवण्यासाठी का स्वतःला आध्यात्मिक उन्नत करायचं आहे. पण जोपर्यंत ते ज्ञान नसतं तोपर्यंत त्या अज्ञानामध्ये मग ती इंद्रिय तृप्तीची वासना ही वाढतच जाते. जसं आपण दुसऱ्या अध्यायात म्हटलं की कामात क्रोधो विजायते आणि ती कधी वासनेमध्ये त्याचं रूपांतर होतं हे तुम्हाला सुद्धा कळणार आहे. आणि म्हणून वेदांनी इंद्रिय तृप्ती नियमनासाठी पवित्र, मग अशा या वासनेला कुठेतरी आळा घालण्यासाठी विवाह सारखी संस्था ही सांगितलेली आहे वेदांमध्ये. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक बंधनातून मुक्त होण्याप्रत उन्नत होतो. ही कुठेतरी स्टेप बाय स्टेप ह्या गोष्टी टप्प्याटप्प्याने सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून जर मनुष्य वेदांनुसार यज्ञ करण्यास इच्छुक नसेल तर तो या जीवनामध्ये सुखाची अपेक्षा तरी कसा करू शकेल. कारण कसं आहे ना की
सुखाची अपेक्षा, आता इथे ज्या गोष्टींचा संदर्भ सुरुवातीला दिलेला आहे तिथे कुठेतरी ते सकाम कर्मातली गोष्ट सांगितली, कारण मग तो अपेक्षा कशाची करू शकेल हे इथे सांगितले. ही व्यक्ती कृष्ण भावना भावित व्यक्तीपासून निराळी. म्हणून मग जिथे तो सुखाची अपेक्षा करतो आहे, जिथे ती व्यक्ती चांगल्या गोष्टी करून कुठेतरी अपेक्षा करते आहे, म्हणजे कुठेतरी बांधली जाते, त्या गोष्टींना बांधली जाते, त्या कर्माच्या बंधनांमध्ये अडकती आहे. मग इतरांचं काय हो, की जे राजसिक तामसिक वृत्तीमध्ये आहेत त्यांचं काय, त्यांच्याविषयी तर काय बोलावं. विविध स्वर्ग लोकांमध्ये विविध प्रकारची सुख ही उपलब्ध असतात आणि या ठिकाणी विविध प्रकारचे यज्ञ करणाऱ्या मनुष्यांसाठी अमर्याद सुख उपलब्ध असते. परंतु एखाद्या मनुष्यास प्राप्त असेल परमोच्च सुख म्हणजे कृष्ण भावनेद्वारे आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश करणे होय. म्हणून इथेच कुठेतरी भौतिकता आणि आध्यात्मिकता याच्यामध्ये हा फरक आहे. कृष्ण भावना भावित व्यक्तीला या कशामध्येही रस नसतो, कारण ज्या गोष्टी केल्या जात आहेत या कृष्ण भावनेमध्ये केल्या जात आहेत, त्या कुठेही या कर्मकांडामध्ये सकाम कर्मामध्ये अडकून केल्या जात नाही. म्हणून कृष्ण भावना भावित जीवन हे भौतिक जीवनाच्या सर्व समस्यांचं समाधान आहे. कारण जिथे म्हटलं की जिथे ही वासना आहे, जिथे ती इच्छा आहे, त्या इच्छा तृप्तीसाठी मग हे मला मिळत का नाहीये म्हणून मग गैरवापर केला जातो, चुकीच्या मार्गाला अवलंबलं जातं आणि मग ती वासना थांबता थांबत नाही, ती इतकी टोकाला जाते की त्यामुळे बुद्धी सुद्धा भ्रष्ट होते, मनामध्ये भ्रमाचा पूर्ण वास असतो आणि अशा प्रकारे मनुष्य मग खाली कोसळायला, अधःपतन व्हायला वेळ लागत नाही. पण या सगळ्यातून कुठेतरी बाहेर यायचं असेल तर या सगळ्यांचं समाधान, समस्यांचं समाधान म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन. ती कृष्ण भावना मनामध्ये जोपासायची, कर्म करा, सगळ्या गोष्टी करा, पण ते ग्रॅटिट्यूड महत्वाचं आहे, ती कृतज्ञता महत्वाची आहे. भगवंतांप्रती ती कृतज्ञता अर्पण करून ते जीवन निश्चितच तुम्हाला सुखकर करता येतं, आनंदी सच्चित आनंद प्राप्त करता येतो. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्धितान सर्वान एवं ज्ञात्वा विमुक्षसे. हरे कृष्णा. विनीता माताजी वाचा साहेब. हरे कृष्ण. हे हरे. सर्व विविध प्रकारचे यज्ञ वेदसंमत आहेत आणि ते सर्व विविध प्रकारच्या कर्मांपासून उत्पन्न झाले आहेत. याप्रमाणे त्यांना जाणल्यावर तू मुक्त होशील. वर वर्णन केल्याप्रमाणे वेदांमध्ये निरनिराळ्या प्रकारचे सर्वजण कर्म करणाऱ्यांना अनुरूप असे विविध प्रकारचे यज्ञ सांगण्यात आले आहेत. देहात्म बुद्धीमध्ये पूर्णपणे रत झाल्यामुळे या यज्ञाचे आयोजन अशा रीतीने करण्यात आले आहे की ज्यामुळे मनुष्य आपले शरीर, मन किंवा बुद्धीद्वारे यज्ञ करू शकतो. परंतु या सर्वांचा अंतिम उद्देश मनुष्याला शरीरातून मुक्त करणे हाच आहे. याला भगवंतांनी स्वतः या ठिकाणी पुष्टी दिली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, वेदांमध्ये या सगळ्या यज्ञांचा संदर्भ दिलेला आहे आणि हे निरनिराळे यज्ञ केले जातात. पण देहात्म बुद्धीमध्ये कुठेतरी शारीरिक म्हणजे बॉडीली कन्सेप्ट, ही बॉडीली, कारण मी शरीर नाही आत्मा आहे असं म्हणणारी व्यक्ती मी शरीर आहे आत्मा नाही असं कुठेतरी जी व्यक्ती असते की ती देहात्म बुद्धीमध्ये पूर्णपणे रत असते, या यज्ञाचं आयोजन अशा रीतीने करण्यात आलंय की ज्यामुळे मनुष्य आपलं शरीर, मन आणि बुद्धीद्वारे यज्ञ करू शकतो. परंतु शेवटी ह्या सकाम कर्मातून कुठेतरी ज्या गोष्टी किंवा या यज्ञ केले जातात ते पुन्हा या मनुष्याला शरीरातून मुक्त करणे हाच त्याचा कुठेतरी अंतिम उद्देश असतो त्या व्यक्तीचा. त्या व्यक्तीला या सकाम कर्मातून, कर्मकांडातून मला मोक्ष मिळवायचा आहे, मला मुक्ती मिळवायची आणि मुक्तीच्या मार्गावर येण्यासाठी कुठेतरी या सकाम कर्मामध्ये कुठेतरी ते अपेक्षा धरून यज्ञ केले जातात. आणि म्हणूनच भगवंतांनी स्वतः या गोष्टीला इथे सांगितलेलं आहे, जे कृष्ण भावनेपासून निश्चितच निराळे आहे. श्रेयान् द्रव्यमयाज्ञान ज्ञानयज्ञः परन्तप सर्व कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. कुणाला वाचायचंय?
वाचू का? हो हो, मी कोणाला वाच- इतरांना वाचायचं आहे का? योजना माताजी. हो हो. मी वाचू का नाही? कोणी वाचा, म्हणजे एकेकाने, कोणाला इतरांना हवी असेल संधी तर म्हणून मी हे परंतप हा येस. सॉरी हरे कृष्ण. हे हा. परंतप केवळ द्रव्ययज्ञांपेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्था सर्व कर्मयज्ञांचे पर्यवसन दिव्य ज्ञानामध्ये होते. तात्पर्य परिपूर्ण ज्ञानावस्थेची प्राप्ती करणे, त्यानंतर संसारिक दुःखातून मुक्तता प्राप्त करणे आणि अंती भगवंताच्या दिव्य प्रेमासाठी सेवेसाठी कृष्ण भावनांमध्ये रममाण होणे हा वेदांचा मुख्य उद्देश आहे. तरीही या सर्व विविध यज्ञ कर्मांविषयी एक रहस्य आहे आणि मनुष्याने हे रहस्य जाणणे आवश्यक आहे. यज्ञकर्त्याच्या विशिष्ट श्रद्धेनुसार यज्ञ कधी कधी विविध प्रकारची रूपे धारण करतात. जेव्हा मनुष्याची श्रद्धा दिव्य ज्ञानाने युक्त होते तेव्हा त्या यज्ञकर्त्याला अशा दिव्य ज्ञानाशिवाय केवळ द्रव्यांच्या यज्ञ करण्याच्या यज्ञकर्त्यापेक्षा अधिक प्रगत समजले पाहिजे. कारण ज्ञानप्राप्ती झाल्याविना यज्ञ हे भौतिक स्तरावरच राहतात आणि त्यापासून कोणतीही आध्यात्मिक लाभ प्राप्ती होत नाही. वास्तविक ज्ञानाची परिणती दिव्य ज्ञानाच्या अत्युच्च स्तरामध्ये म्हणजेच कृष्ण भावनेमध्येच होते. उन्नत दिव्य ज्ञान प्राप्ती विना यज्ञ म्हणजे केवळ भौतिक कर्मे होत. तरीही जेव्हा हे यज्ञ दिव्य ज्ञानाच्या स्तराप्रत उन्नत केले जातात तेव्हा अशा सर्व यज्ञ कर्मांच्या आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. चेतनेमधील भिन्नतेवरून कधी कधी यज्ञ कर्मांना कर्मकांड म्हणजे सकाम कर्मे म्हटले जाते, तर कधी कधी ज्ञानकांड सत्य शोधार्थ ज्ञान असे म्हटले जाते. ज्या यज्ञाचा शेवट ज्ञान प्राप्तीत होतो तोच यज्ञ अधिक श्रेष्ठ होय. हरे कृष्ण. ज्ञानाचा द्रव्यापेक्षा सुद्धा ज्ञानाचा यज्ञ हा कसा श्रेष्ठ आहे. नॉलेज एनलायटन्स यज्ञ. कारण ज्ञानाने ज्या गोष्टी साधल्या जातात म्हणून भगवंत सांगतायत की पुढे जाऊन जेव्हा भगवंतांना कोणते भक्त आवडतात की सगळं भगवंतांच्या अशी मन हृदय आणि सगळं एकाग्र करणारी ती व्यक्ती आहेच, परंतु भगवंतांनी जे पर्याय दिलेले आहेत की ज्ञानाने तू कुठेतरी ज्ञान ग्रहण कर. आणि डेफिनेटली हे ज्ञान ग्रहण करणं हा एक उत्तम मार्ग आहे जेव्हा तुम्हाला त्या भौतिकतेपासून कुठेतरी अनासक्त व्हायचं. कसं आहे बघा, या सगळ्याचं उद्दिष्ट म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की संबंध अभ्युदय प्रयोजन याचा आपल्याला पुढे उल्लेख येणार आहे म्हणून त्याच्या खोलात मी जात नाही, आधी सुद्धा उल्लेख आला होता. तर त्याप्रमाणे हा संबंध भगवंतांशी जेव्हा संबंध प्रस्थापित करायचा असतो तेव्हा त्याचं प्रयोजन हेच असतं की कशा प्रकारे त्याला भगवंतांशी जोडलं जायचंय आणि ती कृष्ण भावना आहे. पण इथे जेव्हा आपण द्रव्य यज्ञ म्हणतो तेव्हा तो द्रव्य यज्ञ हा भौतिकतेशी निगडीत असतो. यज्ञ करण्याच्या विविध श्रद्धेनुसार यज्ञ कधी कधी विविध प्रकारची रूप धारण करतात. जेव्हा मनुष्याची श्रद्धा दिव्य ज्ञानाने युक्त होते तेव्हा त्या यज्ञकर्त्याला अशा दिव्य ज्ञानाशिवाय केवळ द्रव्यांचा यज्ञ करणाऱ्या यज्ञकर्त्यापेक्षा अधिक प्रगत समजले पाहिजे. कारण तो या ज्ञान यज्ञामुळे कुठेतरी भौतिकतेपासून स्वतःला परावृत्त करण्यास समर्थ ठरतो. आणि म्हणूनच इथे ज्या द्रव्य यज्ञाचा उल्लेख केलेला आहे त्यापेक्षा हा ज्ञान यज्ञ हा कैक पटीने श्रेष्ठ मानलेला आहे. कारण जर ज्ञानाच्या विना ह्या गोष्टी जर केल्या, उन्नत आणि दिव्य ज्ञान प्राप्ती विना जर जी काही कर्म केली जातात ती फक्त सकाम कर्मामध्ये असतात. तिथे कुठेतरी फक्त आसक्ती आहे, ओढ आहे, अपेक्षा आहे आणि तिथे ज्ञानाचा अभाव आहे. आणि म्हणूनच चेतनेमधील भिन्नतेवरून कधी कधी यज्ञ कर्मांना आध्यात्मिक स्वरूप की जेव्हा हे यज्ञ दिव्य ज्ञानाच्या सराफात उन्नत होतात तेव्हा अशा सर्व यज्ञ कर्मांना आध्यात्मिक, कारण जेव्हा त्या मनुष्याला कळतं की त्याचं स्वरूप काय आहे, तो भगवंतांचा सेवक आहे, ती त्याची पोझिशन आणि ती भावना जेव्हा त्याच्यामध्ये पुरेपूर जागृत होते
तेव्हा त्या चेतनेमधील भिन्नतेवरून कधी कधी यज्ञ कर्मांना कर्मकांडे तर कधी कधी ज्ञान ते म्हटले जाते. पण या सगळ्याचा शेवट हा ज्ञानप्राप्तीत होतो. तोच खरा श्रेष्ठ यज्ञ होय. आणि म्हणून या यज्ञ कर्मांचं म्हणजे या ज्ञानाच्या यज्ञाचं महत्व हे निश्चितच अधिक आहे आणि तो अधिक श्रेष्ठ म्हटला पाहिजे. कारण कर्मकांडात माणूस अडकलेला आहे, त्याला कुठेतरी त्या आसक्ती, भौतिक आसक्तीमध्ये पण तो अडकलेला आहे. पण ती आसक्तीपासूनच जेव्हा तो परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा अशा ज्ञान यज्ञाला निश्चित श्रेष्ठ असा यज्ञ म्हटलेलं आहे. मग भगवंत सांगतात बघा, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीन तत्त्वदर्शिनः. येस, हरे कृष्ण. वाचू मी? वाचा वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. तात्पर्य: आत्मसाक्षात्काराचा मार्ग निसंशय कठीण आहे. म्हणून भगवंत आपल्याला त्यांच्यापासून प्रारंभ होणाऱ्या गुरु शिष्य परंपरेतील प्रमाणित आध्यात्मिक गुरूंना शरण जाण्याचा सल्ला देतात. गुरु शिष्य परंपरेच्या या तत्वाचे पालन केल्याशिवाय कोणीही प्रमाणित आध्यात्मिक गुरु बनू शकत नाही. भगवंत हे आद्य आध्यात्मिक गुरु आहेत आणि गुरु शिष्य परंपरेतील व्यक्ती हा भगवंतांचा संदेश आपल्या शिष्याला यथार्थ रूपात प्रदान करू शकतो. मूर्ख दांभिक लोकांप्रमाणे कोणीही स्वनिर्मित मार्गाद्वारे आत्मसाक्षात्कारी होऊ शकत नाही. श्रीमद भागवत सांगते की 6.3.19 म्हणजे त्या श्लोकातून धर्म तू सॉरी, काय झालं? नाही नाही श्रीमद वाचा. भागवत सांगते की, मी प्रयत्न करते वाचायचा तो, धर्म तू साक्षात भगवत प्रणितम. प्रणितम. येस मॅच. धर्म मार्ग साक्षात भगवंतांनी सांगितला आहे. म्हणून मानसिक तर्क किंवा शुष्क वादाच्या आधारे आपण योग्य मार्गाची प्राप्ती करू शकत नाही. तसेच ज्ञान ग्रंथांच्या स्वतंत्र अध्ययनानेही मनुष्य आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. ज्ञान प्राप्ती करता मनुष्याने प्रमाणित आध्यात्मिक गुरूंना शरण जाणे अत्यावश्यक आहे. अशा आध्यात्मिक गुरूंचा स्वीकार संपूर्ण शरणागतीने केला पाहिजे आणि मिथ्या अहंकार न ठेवता नम्र सेवकाप्रमाणे त्यांची सेवा केली पाहिजे. आत्मसाक्षात्कारी आध्यात्मिक गुरूंना प्रसन्न करणे हेच आध्यात्मिक जीवनातील प्रगतीचे रहस्य आहे. जिज्ञासा आणि नम्रता यांच्या योग्य संयोगाद्वारे आध्यात्मिक ज्ञान प्राप्ती होते. नम्रता आणि सेवेशिवाय विद्वान आध्यात्मिक गुरूंना प्रश्न विचारणे परिणामकारक ठरत नाही. मनुष्याने आध्यात्मिक गुरूच्या कसोटीस उतरले पाहिजे आणि जेव्हा ते शिष्याची प्रामाणिक इच्छा पाहतात तेव्हा आपोआपच त्याला वास्तविक आध्यात्मिक ज्ञान प्रदान करून कृतार्थ करतात. या श्लोकामध्ये अंधानुसरण आणि विवेकशून्य प्रश्न या दोन्ही गोष्टींना दोषास्पद ठरविले आहे. मनुष्याने आध्यात्मिक गुरूंकडून केवळ श्रवण करावे असे नाही, तर त्याने नम्रता, सेवा आणि प्रश्नाद्वारे आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञानबोध करून घेतला पाहिजे. प्रमाणित आध्यात्मिक गुरु स्वभावतःच शिष्याबद्दल अत्यंत दयाळू असतात. म्हणून शिष्य जेव्हा नम्र आणि सेवा करण्यास सदैव तत्पर असतो, तेव्हा ज्ञान आणि प्रश्नांचे आदान प्रदान यांचा पूर्ण मेळ जमतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. गुरु, साधू आणि शास्त्र याला आधारित जे प्रमाण, आणि म्हणूनच इथे गुरुचं महत्व जे सांगितलेलं आहे, जे आपण दुसऱ्या अध्यायापासून ऐकतोय, जिथे भगवंतांना अर्जुनाने गुरु मानलेलं आहे. कारण हे ज्ञान, अर्जुन हा दैवी आहे, अर्जुनाला कुठलंही कन्व्हिन्सिंग नको होतं, याचा उल्लेख मी आधी केलेला आहे. पण तिथे कन्फ्युज झाला
भगवंतांचं जरी हे प्रयोजन असलं तरी तिथे तो सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करून कुठेतरी तो सांगतोय की या गुरूंना, जो गुरु 360 अंशातून त्या गोष्टीचा विचार करू शकतो आणि त्याचा जे दृष्टिक्षेप असतो आणि त्याप्रमाणे तो दृष्टिकोन असतो, त्याप्रमाणे तो शिष्याला त्या प्रकारे त्याचं मन परिवर्तित करू शकतो आणि त्याला निश्चितच त्या गोष्टींची महती सांगू शकतो. हे फक्त एक उत्तम आध्यात्मिक गुरु, त्यासाठी ज्ञानाने परिपूर्ण असलेला, ज्ञानाने संपन्न असलेला असा गुरु हा उत्तम आध्यात्मिक गुरु होऊ शकतो. आणि म्हणूनच इथे म्हटलंय तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचे जे प्रश्न असतील हे गुरूंकडून निश्चित त्याचं ज्ञान मिळू शकतं. आणि प्रत्यक्ष भगवंतांनी हे सुधारणासह सांगितलेलं आहे. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात प्रत्यक्ष भगवंतांना काय आवश्यकता होती, पण पुन्हा सामान्य माणसाला हे कळावं. आणि म्हणूनच एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडून की ज्याने ही भावना जाणलेली आहे आणि जो त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला दृढ करतोय, अशा प्रकारच्या व्यक्तीला ते निश्चितच सोपं असतं आणि अशी व्यक्ती निश्चितच मार्गदर्शन योग्य प्रकारे ज्ञान देऊ शकते. आणि म्हणून श्रीमद भागवतात म्हटलंय धर्मम तू साक्षात भगवत प्रणितम. धर्ममार्ग साक्षात भगवंतांनी सांगितला आहे. म्हणून मानसिक तर्क किंवा शुष्कवादाच्या आधारे आपण योग मार्गाची प्राप्ती करू शकत नाही. इथे कुठेतरी गुरु परंपरा, डिसायप्लिक सक्सेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण हे गुरु परंपरेतून आलेलं ज्ञान आहे. असंच थातुरमातुर कोणीतरी सोमयागोमाने सांगितलेलं ज्ञान नाही. भगवंतांची भगवद्गीता ही प्रभुपादांनी स्वतः तात्पर्यासहित अनुवाद आणि तात्पर्यासहित असं हे स्वरूप आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि अथक परिश्रम आहेत याच्या मागे. कारण ही जी जशी आहे तशी भगवद्गीता, याचं जे महत्व आहे, कारण इथे कुठेही आयडिओलॉजीज नाहीयेत, कॉन्कॉक्शन्स नाहीयेत. आणि अशा प्रकारे स्वतः भगवंतांनी गायलेलं जे गीत आहे त्याचा अनुवाद आणि तात्पर्य भगवंतांनी, प्रभुपादांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि म्हणूनच की अशा आध्यात्मिक गुरूंचा संपूर्णपणे स्वीकार करून शरणागती केली पाहिजे आणि मिथ्या अहंकार न ठेवता नम्र सेवकाप्रमाणे त्यांची सेवा केली पाहिजे. हे अंगी जोपासणं गरजेचं आहे. आणि म्हणून आत्मसाक्षात्कारी व्यक्तीला ते जड जाणार नाही. मनुष्याने आध्यात्मिक गुरुच्या कसोटीस उतरले पाहिजे. उत्तम आध्यात्मिक गुरु हा शिष्याला चाचपडत असतो, पडताळत असतो, जसं अर्जुनाला पण भगवंत मधून मधून सांगतायत. आणि म्हणूनच हे ओघानेच आलं की अर्जुनाला जसं पूर्णपणे ज्ञान हवंय गुरूंकडून, त्याप्रमाणे गुरूंना जाणून घ्यायचं असतं की ही व्यक्ती किंवा हा शिष्य हा किती लेवलपर्यंत किंवा त्याचं कशा प्रकारे ज्ञान आहे. आणि मग त्याप्रमाणे ती आई त्याला शिकवत असते. अशा प्रकारे उत्तम आध्यात्मिक गुरुचं महात्म्य हे प्रत्यक्ष भगवंतांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून आपल्याला इथे दर्शवलेलं आहे. अनुसरण अंधानुसरण आणि विवेकशून्य प्रश्न या दोन्ही गोष्टींना अतिशय दोषात्मक ठरवले जाते. कारण ब्लाइंडली नोबडी कॅन फॉलो एनिथिंग. अंधानुसरण की तुम्ही ब्लाइंडली फॉलो करता आहात, ब्लाइंडली फॉलो करणं, अंध म्हणजे ब्लाइंड. अनुसरण फॉलो करणं, विवेकशून्य की त्याला कुठेही काही त्याच्यामध्ये काय म्हणतात ना, त्याला की काही त्याच्यामध्ये लेवल नाही हो तितकी. आणि म्हणून अशा या गोष्टींना दोषात्मक ठरवले जाते. मनुष्याने आध्यात्मिक गुरूंकडून केवळ श्रवण करावे असे नाही, तर त्याने नम्रता, सेवा, प्रश्नांद्वारे आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञानबोध करून घेतला पाहिजे. जेव्हा नम्र आणि सेवा करण्यास सदैव तत्पर असा हा भक्त असतो, तेव्हा त्याला ज्ञान आणि प्रश्नांचा आदान प्रदान याचा पूर्ण वेळ जमतो. यज्ञात्वान पुनर्मोहम एवं यास्यसि पांडव येन भूतान्यशेषाणि द्रक्ष्यस्यान्मथ द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. हरे वाचू का? हा हो वाचा गीता माझ्याशी वाच. हरे हरे कृष्ण. आत्मसाक्षात्कारी जीवांकडून वास्तविक ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर तू पुन्हा मोहित होणार नाहीस. कारण या ज्ञानाद्वारे तू पाहशील की सर्व प्राणी मात्र हे परमात्म्याचे अंश आहेत, अर्थात ते माझेच आहेत. तात्पर्य: आत्मसाक्षात्कारी किंवा वस्तूंचे यथार्थ स्वरूप जाणणाऱ्या व्यक्तीकडून ज्ञानप्राप्ती केल्यामुळे सर्व प्राणी मात्र हे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचे अंश आहेत हे मनुष्य जाणतो. श्रीकृष्णांपासून भिन्न अस्तित्व असल्याची जाणीव म्हणजे माया होय.
मा नाही या ही. काही लोकांना वाटते की आपल्याला श्रीकृष्णांनी काहीच कर्तव्य नाही. श्रीकृष्ण हे केवळ एक ऐतिहासिक महापुरुष आहेत आणि निर्विवेश ब्रह्म हेच परमतत्व आहे. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे निर्विशेष ब्रह्म म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे तेज होय. श्रीकृष्ण हे भगवान या नात्याने सर्व गोष्टींचे मूळ कारण आहेत. ब्रह्मसंहितेत स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे कारण आहेत. लक्षावधी अवतार म्हणजे त्यांची विविध केवळ विस्तारित रूपेच आहेत. त्याचप्रमाणे जीवही त्यांचे अंश आहेत. मायावादी तत्वज्ञानांना चुकीने वाटते की भगवान श्रीकृष्णांच्या अनेक विस्तारित रूपांमध्ये ते आपले स्वतंत्र अस्तित्वही गमावतात. या विचाराचे स्वरूप भौतिक आहे. भौतिक जगतात आपल्याला अनुभव आहे की जेव्हा एखाद्या गोष्टीचे तुकड्यांमध्ये विभाजन केले जाते तेव्हा त्या गोष्टीचे मूळ स्वरूप नष्ट होते. परंतु मायावादी लोक जाणत नाहीत की परमतत्व म्हणजे एक अधिक एक बरोबर एकच होय आणि एक उणे एक म्हणजेही एकच होय. परमधाम धाममधील प्रत्येक गोष्टीचे स्वरूप हेच आहे. आपल्याला ब्रह्मविद्येचे पुरेसे ज्ञान नसल्यामुळे आपण आता मायेने आच्छादित झालो आहोत आणि म्हणून आपल्याला वाटते की आपण श्रीकृष्णांपासून भिन्न आहोत. जरी आपण श्रीकृष्णांचे भिन्न अंश असलो तरी त्यांच्यापासून सर्वथा कधीच भिन्न होऊ शकत नाही. जीवामध्ये असणारा शारीरिक भेद म्हणजे माया किंवा अवास्तविकता आहे. आपण सर्वजण श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी आहोत. केवळ मायेमुळेच अर्जुनाला वाटले की आपल्या नातलगांशी असणारे आपले अनित्य शारीरिक संबंध हे भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या शाश्वत आध्यात्मिक संबंधापेक्षा महत्वाचे आहेत. संपूर्ण गीतेची शिकवण हीच आहे की जीव हा श्रीकृष्णांचा नित्य सेवक असल्यामुळे त्याला श्रीकृष्णांपासून वेगळे करता येत नाही आणि श्रीकृष्णांपासून आपण भिन्न आहोत या जीवाच्या भावनेलाच माया म्हटले जाते. जीव हे भगवंतांचे अंश असल्यामुळे त्यांना विशिष्ट प्रयोजनाची पूर्ती करायची असते. अनादिकालापासून त्यांना या प्रयोजनाचे विस्मरण झाल्यामुळे ते मनुष्य, पशु, देवता इत्यादी विविध प्रकारच्या शरीरांमध्ये बद्ध झाले आहेत. अशी शारीरिक भिन्नता ही भगवंतांच्या दिव्य सेवेच्या विस्मरणामुळे होते. पण जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेद्वारे भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो तेव्हा तात्काळ या मायेतून त्याची मुक्तता होते. असे विशुद्ध ज्ञान तो केवळ अधिकृत आध्यात्मिक गुरुकडून प्राप्त करू शकतो आणि त्या योगे जीव आणि श्रीकृष्ण एकच आहेत हा भ्रम टाळू शकतो. परिपूर्ण ज्ञान म्हणजे हे जाणणे होय की परमात्मा श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे परम आश्रयदाते आहेत आणि त्यांच्या आश्रयाचा त्याग केल्याने जीव हे भौतिक शक्तीद्वारे मोहित होतात, कारण त्यांना वाटते की आपण स्वतंत्र आहोत. याप्रमाणे निरनिराळ्या प्रकारच्या भौतिक गोष्टींशी तादात्म्य केल्यामुळे जीवांना श्रीकृष्णाचे विस्मरण होते. तरीही जेव्हा असे मोहित जीव कृष्ण भावनेमध्ये स्थित होतात तेव्हा जाणले पाहिजे की ते मुक्तिपथावर आहेत. त्याला श्री भागवतात 2.10.6 पुष्टी देण्यात आली आहे. मुक्तिर्हितात्वान्यथारूप स्वरूपेय व्यवस्थिती. मुक्ती म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास म्हणून आपल्या मूळ स्वरूपामध्ये कृष्ण भावनेमध्ये स्थित होणे होय. हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे कृष्ण. कृष्ण भावना भावित व्यक्ती आत्मसाक्षात्कारी, ज्या गुरूंचा आपण उल्लेख केलेला आहे की उत्तम आध्यात्मिक गुरु की ज्यांना हे ज्ञान प्राप्त झालेलं असतं आणि ते त्या ज्ञानाच्या चक्षुंनी तुम्हाला ते दाखवू शकतात, कारण त्यांना तो साक्षात्कार झालेला असतो आणि म्हणूनच त्याप्रमाणे ते निश्चितच त्या दिव्य ज्ञानामध्ये असतात, कारण ते त्या आत्मिक पातळीवर असतात, ते देहाच्या पातळीवर नसतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे जे काही ही जी
आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आहे ती जाणत असते, कारण ती आत्म्याच्या पातळीवर मनुष्याला बघते. मी शरीर नसून मी आत्मा आहे, आणि हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि हा आत्मा हा प्रत्येक जीवामध्ये असतो. 84 लक्ष योनींमध्ये हा आत्मा निवास करत असतो. जसं म्हटलं की मी जेव्हा पुरुष अवतारांविषयी म्हटलं तेव्हा क्षीरोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये भगवंत हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असतात. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे निर्विशेष ब्रह्म म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे तेज होय. श्रीकृष्ण हे भगवान या नात्याने सर्व गोष्टींचं मूळ, परमधाम, परम कारण, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान हे 3 स्वरूप आहेत. ज्यांना जे जाणायचंय त्या पातळीपर्यंत ते अभ्यास करतात. आणि त्याच्या ऍडव्हान्स पातळीवर तुम्हाला जेव्हा पुढे पुढे जायचंय तेव्हा ते औत्सुक्यच तुम्हाला त्याविषयीचं पुढे नेऊ शकतं. लक्षावधी अवतार म्हणजे त्यांची विविध वेगळी विस्तारित रूपं आहेत, जीवेही त्यांचे अंश आहेत. आणि मायावादी तत्वज्ञानानं चुकीनं वाटतं की भगवान श्रीकृष्णांच्या अनेक विस्तारित रूपांमध्ये ते आपले स्वतंत्र अस्तित्वही गमावतात. या विचाराचे स्वरूप भौतिक आहे, कारण हे लोक ज्ञान नाहीये ना, ज्ञानाचा अभाव आहे. कारण तो इंडिपेंडन्स दिलाय ना, तो फक्त भौतिकतेसाठी घेतला जातोय. तिथे ज्ञानाचा कुठेच काही लवलेश दिसत नाही. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे ही मायावादी लोक यांना अस्तित्वच मान्य नसतं. पण निर्विशेष निराकारवादी लोक निदान कसे आहेत की त्यांना भगवंतांचं स्वरूप मान्य असतं. आणि अशा प्रकारे स्वरूप म्हणण्यापेक्षा ज्या काही ब्रह्मस्वरूपाला आणि ज्या काही त्या शक्तीला, चेतनेला गुंतत असतं. परंतु मायावादी लोकांना श्रीकृष्णांचं अस्तित्वच माहिती नसतं. आणि म्हणूनच मग भौतिक जगतात आपल्याला अनुभव आहे की एखाद्या गोष्टीचं तुकड्यांमध्ये विभाजन केलं तेव्हा त्या गोष्टींचं मूळ स्वरूप नष्ट होतं. परंतु मायावादी लोक जाणत नाहीत की परमतत्व म्हणजे 1+1 एकच, बरोबर एकच होय, आणि 1 × 1 म्हणजेही एकच होय. परमधामामधील प्रत्येक गोष्टीचं स्वरूप आहे. आणि म्हणून भगवंतांविषयी शोपनिषदामध्ये आपण ऐकतो पूर्णम पूर्णमिदस्य, कारण पूर्ण म्हणजे भगवंत इतके परिपूर्ण आहेत. म्हणून त्या कृष्णांना अवतारी म्हटलेलं आहे. ते अवतार नाही आहेत, तर ते अवतारी आहेत. आणि अशा प्रकारे सर्वात उच्च जे गोलोक धाम आहे, अशा या श्रीकृष्णांना आध्यात्मिक स्वरूप आहे. आणि त्यांना कुठेही त्यांच्यापासून कितीही काही निर्माण केलं तरी ते तितकेच परिपूर्ण राहत आहेत. काहीही त्यांच्यापासून घेतलं आणि कशा प्रकारे तर त्यांचं मूळ स्वरूप नष्ट होत नाही. हे सगळी आपली माया आहे. भगवंत हे योग मायाने स्वतःला आच्छादित ठेवतात, ज्यांच्या समोर त्यांना प्रकट व्हायचं नसतं. आणि म्हणून ही योग माया आणि मोह माया ही भगवंतांचीच आहे. या मायेच्या पाशाखाली तुम्ही निश्चित अशा गोष्टींना जाणू शकतात की ते खरं नाही. आणि म्हणूनच परमधामामधील प्रत्येक गोष्टीचं स्वरूप हे अशा प्रकारे संपूर्ण आहे, परिपूर्ण आहे. आणि म्हणूनच अशा या ब्रह्मविद्येचे ज्ञान जेव्हा पुरेसं नसतं तेव्हा मायेने आच्छादित केला जातो. कारण जसं म्हटलंय ना की माया झपटले, कारण कितीही आपण म्हटलं की थोड्या काळासाठी जरी आपण त्या कृष्ण भावनेपासून दूर गेलो तरी ही जी माया आहे ना भगवंतांची, ही मोह माया, महामाया, ही निश्चितच ताबडतोब अटॅक करू शकते. कारण तितकं त्याचं स्ट्रॉंगनेस आहे, तितकी स्ट्रॉंग आहे ती पण माया. आणि म्हणूनच आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत ना हो, कारण तिला त्या इंद्रियांना बाजूला श्रीकृष्ण आले न बसले तरीही कळणार नाही, इतकी ती सदोष आहे. कारण त्याच्यामध्ये लिमिटेशन्स आहेत हो. भगवान श्रीकृष्णांनी असलेल्या शाश्वत आध्यात्मिक संबंधापेक्षा महत्वपूर्ण आहेत. आणि एक मिनिट हा, अर्जुनाच्या वाटण्याविषयी दिलेलं आहे. कारण अर्जुनाला जे करुणा, मनामध्ये करुणा दाटून आलेली आहे, कुठेतरी पापमय भावना वाटतंय, पाप वाटतंय. हे सगळं का वाटतंय? कारण तो कुठेतरी मायेने आच्छादला गेलाय. कारण त्याच्यामध्ये वाटणारी ओढ आणि त्याच्यात स्वतःच्या, तो निर्मळ भक्त आहे पण त्याच्यामध्ये ती ओढ आहे, ती आसक्ती आहे. आणि म्हणून तो कुठेतरी बांधला जातोय. आणि म्हणून अर्जुनाला वाटलं की आपल्या नातलगांशी असणारे आपले अनेक शारीरिक संबंध हे भगवान श्रीकृष्णांची असणाऱ्या शाश्वत आध्यात्मिक संबंधापेक्षा सुद्धा महत्वपूर्ण आहे. म्हणून त्याच्या मनामध्ये ती करुणा दाटवली. पण ज्याचं उत्तम आध्यात्मिक गुरु म्हणजेच भगवंतांनी कशा प्रकारे निराकरण करून त्याला सांगितलं तू असा नाही, असा विचार कर. कारण जेव्हा तो आत्म्याच्या पातळीवर विचार करायला लागला तेव्हा त्याने ते जाणायचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून इथे जसं आधीच उल्लेख केलेला आहे की
मनुष्य कृष्ण भावनेद्वारे भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो तेव्हा तात्काळ तो त्या मायेतून मुक्त होतो. विशुद्ध ज्ञान तो केवळ अधिकृत आध्यात्मिक गुरुकडूनच प्राप्त करू शकतो आणि त्या योगे जीव आणि श्रीकृष्ण हे एकच आहेत हा भ्रम टाळू शकतो. सेपरेट आयडेंटिटी आहे आणि म्हणून हा भ्रम टाळता येतो की दोन्हीही सेपरेट नाही, एकत्र आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जे निराकारवादी आहे, निर्विशेषवादी आहेत, त्यांना निश्चितच तीच भावना असते ज्यांच्यामध्ये कृष्ण भावनेचा अभाव असतो. अपि चेदसि पापेभ्य सर्वेभ्य पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजिनं सन्तरिष्यसि. हरे कृष्ण. कुणाला वाचायचंय? कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण कृष्ण प्रभूजी. माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. वाचायचंय? मी वाचतो. हो वाचतो की. वाचा प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुला सर्व पापी लोकांमध्ये अत्याधिक पापी जरी समजण्यात आले तरी तू जेव्हा दिव्य ज्ञानरूपी नौकेमध्ये आरूढ होशील तेव्हा तू दुःखरूपी महासागर पार करण्यास समर्थ होशील. तात्पर्य: स्वतःच्या स्वरूप स्थितीचा श्रीकृष्णांशी असणारा संबंध योग्य रीतीने जाणणे ही इतकी सुंदर गोष्ट आहे की यामुळे अज्ञानरूपी महासागरात चालणाऱ्या जीवनार्थ संघर्षातून मनुष्याचा तात्काळ उद्धार होऊ शकतो. या भौतिक जगाची तुलना कधी कधी अविद्यारूपी महासागराची आणि कधी कधी वणव्याने पेट घेतलेल्या अरण्याची करण्यात येते. एखादा मनुष्य कितीही कुशल पोहणारा असला तरी महासागरामध्ये अस्तित्वासाठी करावा लागणारा संघर्ष अत्यंत कठोर असतो. जर कोणी पुढे येऊन धडपड करणाऱ्या पोहणाऱ्या मनुष्याला महासागरातून वर काढीत असेल तर तो अत्यंत महान उद्धारक आहे. भगवंतांकडून प्राप्त केलेले परिपूर्ण ज्ञान म्हणजेच मुक्तिपथ आहे. कृष्ण भावना रूपी नौका अत्यंत सुगम आहे आणि त्याचबरोबर ती उदात्तही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी ही नौका सांगितली बघा, कृष्ण भावना रूपी नौका आहे आणि ती नक्कीच या महासागरातून पार पाडत असते आपल्याला. या जीवन रूपी म्हणजे आपण म्हणतो ना, हे अशाश्वतम दुःखालयम आहे. जन्म मृत्यू जरा व्याधी अशा या मृत्यू लोकामध्ये आलेलो आहोत आपण. स्वतःच्या स्वरूप स्थितीचा श्रीकृष्णांची असणारा संबंध योग्य रीतीने जाणणे ही इतकी छान गोष्ट आहे की आपण भगवंतांचे सेवक आहोत. ही भावना, ही भावनाच कृष्ण भावना कुठेतरी उन्नत करत असते हो. कारण हे जाणणं, आत्मा आहोत आपण आणि मी शरीर नाही आत्मा आहे. हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. ममई वांशो जीव लोके भगवंत सांगतायत, माझे अंश आहात. आणि म्हणूनच अशा प्रकारे या भौतिक जगाची तुलना, कारण हे अशाश्वतम दुःखालय म्हणून त्याला कुठेतरी महासागराशी किंवा वणव्याशी तुलना केलेली आहे. कारण कितीही कुशल पोहणारा मनुष्य असला तरी तो महासागरामध्ये अस्तित्वासाठी जो संघर्ष करायला लागतो तो अतिशय खडतर असतो. कारण जसं आपण म्हणतो की बघा, या कॉम्पिटिटिव्ह जगतामध्ये आता आपण बघतो आपली मुलं इतके मार्क मिळवू 94.94.10 कितीही कितीही तरी पण ते कमीच पडतंय. कारण कुठेतरी तिची आयडेंटिटी आणि स्वतःला तिथे तरुण राहायचं आहे त्याच्यासाठी धडपड चालू असते. तसाच संघर्ष की भगवंत सांगतायत 15व्या अध्यायामध्ये की या 6 इंद्रियांनी कुठेतरी 5 इंद्रिय आणि मन यांनी मनुष्य संघर्ष करायला लागतोय मनुष्याला. आणि हा संघर्ष काही सोपा नसतो हो, तो अत्यंत खडतर असतो. कारण ते स्वरूप, कारण स्वतःला कुठेतरी त्याला अस्तित्व टिकवायचं असतं आणि म्हणूनच कोणी पुढे येऊन धडपड करणाऱ्या पुढणाऱ्या मनुष्याला महासागरातून वर काढीत असेल तो अत्यंत महान उद्धारक आहे. तो उत्तम आध्यात्मिक गुरुच असू शकतो जो या महासागरातून या बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर काढू शकतो. आणि म्हणून भगवंतांकडून प्राप्त केलेले परिपूर्ण ज्ञान हा मुक्तिपथ आहे. कृष्ण भावना रूपी नौका ही अत्यंत सुगम आहे आणि ती तितकीच उदात्त आहे. कृष्ण भावनेच्या या नौकेत बसून निश्चितच हा खडतर महासागर निश्चितच पार केला जाऊ शकतो. कारण भगवंतांनीच निर्माण केलेली आहे हो ही सगळी मोह माया भौतिकता, ही सगळी जी काही स्वरूप आहे, जी काही प्रकृती आहे ही भगवंतांपासूनच आहे. परंतु ते ज्ञान आणि कशा प्रकारे ही कृष्ण भावना, जी जी कृतज्ञ रूपी भावना आहे ती निश्चितच याच्यापासून बाहेर काढायला मदत करते. आणि त्याप्रमाणे ती उदात्त, ही ती जी भावना असते ती उदात्त
मुक्त भावना असते, कारण तिथे भगवंतांशी सगळं, भगवंतांच्या समतोच्या ते केला जातो. सर्वम कृष्णार्पणम असा उदात्त हेतू त्या भावनेचा असतो. अजून 5 श्लोक आहेत, आपण घेऊया थोडा वेळ ना. सगळ्यांना वेळ आहे आज? आपण असा 4था अध्याय पूर्ण करू आज. चालेल सगळ्यांना? चालेल. ठीक. मला माताजी माताजी हा बोला माताजी. अं, भगवंतांकडून प्राप्त केलेले परिपूर्ण ज्ञान म्हणजेच मुक्तिपथ आहे, हे शेवटीच आहे बघा दिलेलं. कुठल्या श्लोकामध्ये? एकदम नाही, आत्ताच आहे हाच श्लोक 36. 36 मध्ये. येस. शेवटची सेकंड लास्ट लाईन आहे बघा. हा हा हा. भगवंतांकडून प्राप्त भगवंतांकडून केलेले प्राप्त केलेले येस परिपूर्ण परिपूर्ण ज्ञान ज्ञान म्हणजे म्हणजेच मुक्तिपथ आहे. हा. हे परत जरा एकदा सांगा. हो येस, नक्की माताजी. आता कसं दिलंय बघा, जर कोणी पुढे येऊन धडपड करणाऱ्या पोहणाऱ्या मनुष्याला महासागरातून वर काढीत असेल, तो अत्यंत महान उद्धारक आहे. आणि भगवंतांकडून प्राप्त केलेले परिपूर्ण ज्ञान म्हणजे कसं आहे, की आपण म्हणतो ना, की ज्ञानाने ज्ञानरूपी शस्त्राने तुम्ही अंधकार रूपी अज्ञानाचा वार त्याला छाटू शकता किंवा त्याला नाश करू शकता. त्याचप्रमाणे हे दिलेलं आहे. भगवंतांनी हे ज्ञान अर्जुनामार्फत आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि हे प्राप्त केलेलं ज्ञान हे परिपूर्ण, म्हणजे हे ज्ञान जर घेतलं, आपली स्वरूप स्थिती जर जाणली, की व्हॉट इज आर इटर्नल पोझिशन, आपण भगवंतांचे सेवक आहोत. आणि मग भगवंतांनी दिलेलं हे जे ज्ञान आहे, ज्या 2ऱ्या अध्यायापासून तू शरीर नाही आत्मा आहेस, आत्मा परमात्म्याचा अंश आहे, आणि अशा प्रकारचं जे ज्ञान जे आहे आत्मसाक्षात्कारी बनवण्याला जे कारणीभूत करतं, असं ज्ञान निश्चितच मुक्तिपथ आहे. अशाने तुम्ही निश्चितच त्या भगवत धामाला पोहोचू शकाल. या भौतिक प्रकृतीतून तुम्हाला मुक्ती मिळू शकेल. हे ज्ञान आहे, हे ज्ञानच तुम्हाला याच्यातून बाहेर काढू शकेल. म्हणून या नौका रूपी, म्हणजे कृष्ण भावना रूपी जी नौका आहे, ती कशाने आहे? ती ज्ञानाने. सच्चित आनंद हो. सत म्हणजे शाश्वत, ज्ञान म्हणजे चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण, आणि आनंद म्हणजे तो चिरकाळ टिकणारा आनंद हो. अशा भगवत धामाला तुम्हाला नेऊ शकतो. असं हे ज्ञान आहे माताजी, जे तुम्हाला मुक्तीपथावरती, तुम्हाला निश्चितच या भौतिक प्रकृतीपासून सुटका देऊ शकतो. ठीक आहे माताजी? हो हो, थँक्यू. ओके, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण पुढे जाऊया. यथैधांसी समिद्धोग्नीर भस्मसात कृत करुतेर्जुन ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा. हरे कृष्ण. कुणाला वाचायचंय? हा वाचा पुष्पलता माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नीस दर्पण भस्मसात करून टाकतो, त्याचप्रमाणे हे अर्जुना, ज्ञानरूप अग्नी सर्व प्राकृत कर्मबंधने भस्मसात करून टाकतो. तात्पर्य: आत्मा आणि परमात्मा तसेच त्यांच्यातील संबंधाच्या परिपूर्ण ज्ञानाची तुलना या ठिकाणी अग्नीशी करण्यात आली आहे. हा अग्नी केवळ पापकर्माची फळेच भस्मसात करतो असे नाही, तर तो पुण्यकर्माची फळे देखील भस्मसात करतो. कर्मबंधनाच्या अनेक अवस्था आहेत. कर्म करताना होणारे बंधन, वर्तमान स्थितीत फलप्राप्ती ज्यांची होते ते बंधन, पूर्वीच फलप्राप्ती झालेले बंधन आणि यापुढे फल देणारे बंधन. परंतु जीवाला स्वरूपावस्थेचे ज्ञान झाले म्हणजे हे ज्ञान सर्व बंधनांना भस्मसात करते. जेव्हा मनुष्य पूर्ण ज्ञानी होतो तेव्हा त्याच्या संचित व क्रियमाण कर्माची सर्व बंधने भस्मसात होतात. वेदांमध्ये बृहत आरण्यक उपनिषद 4.4.22 म्हटले आहे की उभे वैश्वते तरत तरत यमृतः साध्वी. मनुष्य पाप आणि पुण्य या दोन्ही प्रकारच्या कर्मबंधनातून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कसं आहे बघा, हा सगळा कर्माचा खेळ आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो की कर्माची फळं, जेव्हा त्या सकाम कर्मामध्ये असतो तेव्हा ती कर्माची फळं उपभोगायची असतात. मग जरी ते पुण्यकर्माचं फळ असलं तरी पण ते तुम्हाला कुठेतरी अडकवतंय, कर्म बंधनात अडकवतंय. तुम्ही भले भले पुण्यकर्म करताय, हे दान करताय, ते दान करताय, चांगले यज्ञ याग करताय, पण तिथे सकाम आहे होते. तुम्हाला त्याची फळं उपभोगायची.
मग ते ते जे करणारं कर्म आहे, ती जी काही कर्म करताय, ते तुम्हाला त्या बंधनात अडकवत आहे. पण आत्मा आणि परमात्मा तसेच त्यांच्यातील संबंधांच्या परिपूर्ण ज्ञानाची तुलना या ठिकाणी अग्नीशी, आणि म्हणूनच या सगळ्या ज्ञानाने काय होत आहे, तर या कर्म बंधनापासून तुम्ही मुक्त होऊ शकतात. नुसत्या पापकर्मातूनच नाही, तर पुण्यकर्माच्या फळांदा देखील तो भस्मसात करतो. कारण तिथे ती फळच भगवंतांना अर्पण केली जातात हो. आत्मा परमात्म्याचा अंश आहे आणि मी भगवंतांचा सेवक आहे. ही जी भावना आहे, हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान पुरेसं आहे या सगळ्या पाप आणि पुण्य कर्मांच्या फळांना जाळण्यासाठी. आणि अशा या अग्नीमध्ये सगळं भस्मसात होऊ शकतं. या ज्ञानामध्ये सगळं भस्मसात होऊ शकतं. आणि हे कर्माची फळं ही वेगवेगळ्या प्रकारची असतात. कर्म करताना होणारे बंधन, वर्तमान स्थितीत फलप्राप्ती ज्याची होते, म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये लगेच त्याची फळं मिळतात, त्यानंतर ते बंधन पूर्वीच फलप्राप्ती झालेली बंधन, मग याची फळं पूर्वीच काही त्याच्यामध्ये पुढच्या जेव्हा तुम्ही उपदेशामृत किंवा आय मीन सॉरी भक्ती रसामृत सिंधूमध्ये तुम्हाला आहे की त्याचं उत्तम बीजम फलम, म्हणजे ती अजून ती त्या बीजाच्या अवस्थेमध्ये आहेत, ज्यांची फलोन्मुक्ती मुक्त झालेली आहे, फलोन्मुक्त झालेली आहेत, ती फळं भोगायला लागतात. आणि अजून जे नुसतेच अजून जी कर्म घडायची आहेत, त्यांचं सुद्धा कुठेतरी कर्म फळं भोगायला लागणं. अशा प्रकारे या सगळ्यातून म्हणजे फल देणारे बंधन, यापुढे फल देणारे बंधन, परंतु जीवाला स्वरूपावस्थेचे ज्ञान झाले, म्हणजे हे ज्ञान सर्व बंधनांना, मग ते वर्तमानातल्या, भविष्य काळातल्या, भूतकाळातली तुमची काही कर्मफळांची फळं भोगायला लागत असतील किंवा त्या कर्माची फळं भोगायला लागतील, या सगळ्याचं तिथे भस्म होतं. मग ते कुठल्याही प्रकारचं फळ असू दे, कुठल्याही प्रकारची कर्माची फळं असू दे, ती सगळी त्या अग्नीमध्ये भस्मसात होतात. कुठल्या अग्नीमध्ये, तर इथे असलेल्या ज्ञानाचा अग्नी. भगवंतांचे सेवक आहोत, आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आत्मिक पातळीवर जेव्हा विचार केला जातो, तेव्हा जीवाला स्वरूपा अवस्थेचं ज्ञान होतं. मी भगवंतांचा इटर्नल सेवक, म्हणजे तो मी डिवोटी आहे, मी भक्त आहे भगवंतांचा. आणि हे सगळं ज्ञान जे आहे, या सगळ्या भौतिक बंधनांपासून निश्चितच मुक्ती देतं. जे काही जेव्हा मनुष्य ज्ञानाने परिपूर्ण होतो, तेव्हा त्याचा संचित आणि क्रियमाण कर्मांची सर्व कर्म बंधने भस्मसात केली जातात. मनुष्य पाप आणि पुण्य या दोन्हीही कर्मबंधनातून मुक्त होतो. कारण ती दोन्ही कर्माची फळच आहे तो, कारण ती दोन्ही कर्मच आहे. तुम्ही सकाम करा, विकर्म करा, तुम्ही कर्म करतात त्याची फळं भोगायला लागतात. ते पापकर्म असलं तर वाईटच वाईट, पण ते पुण्यकर्म असलं तरी तुम्ही फळं उपभोगताय, मग तुम्हाला त्याचे भोगही भोगायलाच लागतात. आणि म्हणून या सगळ्याचं जेव्हा भस्म होतं, की जेव्हा तुम्ही आत्मिक पातळीवर विचार करता. होय. अरे प्लीज काळजी घ्या. स्कॅनर पाठवून देऊ, येते तुम्हाला. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे. पुढचा श्लोक घेऊ. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्धः कालेनात्मनि विन्दति. हरे कृष्ण. तुम्हाला वाचायचं आहे का? एक सेकंद द्या मला. मी वाचू का आता? एक मिनिट द्या मला. हो. हरे कृष्ण. मी वाचू का? एक मिनिट द्या म्हणाल्या त्या. हो का? बरोबर, थांबले. येस माताजी. हरे कृष्ण. क्षमस्व, मी वाचा. वाचू माताजी? हो हो, वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या जगात दिव्य ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. असे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धींचे परिपक्व फळ आहे. जो भक्ती एक योगाचा सेकंड. आचरणा
ठीक. हरे कृष्ण. क्षमस्व. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या जगात दिव्य ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. असे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धींचे परिपक्व फळ आहे. जो भक्ती योगाच्या आचरणामध्ये निपुण झाला आहे तो योग्य समयी स्वतःमध्ये या ज्ञानाचे आस्वादन करतो. तात्पर्य, आम्ही जेव्हा या दिव्य ज्ञानाबद्दल बोलतो तेव्हा दिव्य ज्ञान म्हणजे अध्यात्म ज्ञान आहे हे जाणले पाहिजे. म्हणून दिव्य ज्ञाना इतके विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. अज्ञान हे आपल्या बंधनाचे कारण आहे आणि ज्ञान हे मुक्तीचे कारण आहे. हे ज्ञान म्हणजे भक्तिपूर्ण सेवेचे परिपक्व फळ आहे. मनुष्य जेव्हा दिव्य ज्ञानामध्ये स्थित होतो तेव्हा त्याला शांतीचा इतरत्र शोध घ्यावा लागत नाही, कारण तो स्वतःमध्ये ठायी शांतीचा आनंद घेत असतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर हे ज्ञान आणि शांती याची परिणिती कृष्ण भावनेमध्येच होते आणि भगवद्गीतेचा हाच अंतिम उद्देश आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जे ज्ञान आहे ना, म्हणून आपण म्हणतो की ज्ञानाने परिपूर्ण असणं, अशा या ज्ञानाचं महात्म्य आणि ज्ञानाची महती इथे दिलेली आहे या श्लोकांमध्ये. आणि म्हणून जेव्हा मनुष्य या दिव्य ज्ञानामध्ये स्थित होतो तेव्हा त्याला इतरत्र कुठे जाऊन शांती शोधायला लागत नाही. बघा, नुसतं चॅन्टिंग, भगवंतांची भक्तिपूर्व सेवा, म्हणजे तुम्ही फक्त एक माळ चॅन्टिंगची जरी सुरू केली आणि ते परिपूर्णपणे त्या अगदी म्हणतो ना आपण पूर्णपणे त्यामध्ये संलग्न होऊन आणि जितक्या तन्मयतेने करता येईल तितक्या एनग्रॉस होऊन आपण जर ती केली तर त्याचा आनंद, आपण जो दिव्य आनंद घेत असतो, ती जी शांती मनाला मिळत असते, ती कुठे इतरत्र कुठल्या गोष्टींनी त्याचं कंपॅरिझनच नसेल. हे एक हे झालं. म्हणजे अशा प्रकारे भगवंतांची सेवा ही जी डिवोशनल, ही भक्तिपूर्ण सेवा, आणि म्हणूनच हा भक्तीचा मार्ग जो आहे हा अतिशय भगवंतांची निकट असा नेणारा आहे, भगवंतांशी जोडणार आहे. आणि म्हणून हे ज्ञान आणि शांती यांची परिणिती कृष्ण भावनेमध्ये होते. कारण हे जे दिव्य ज्ञान आहे याच्यामुळे मिळणारी जी शांती आहे हीच कृष्ण भावना आहे, जिथे भगवंतांशी जोडलं जातं. आणि हाच भगवद्गीतेचा अंतिम उद्देश आहे, भक्ती योग, भक्तीच्या मार्गाने भगवंतांशी जोडलं जाणं. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानम लब्ध्वा पराम शांतिम अचिरेणाधिगच्छति. हरे कृष्णा. कोणाला वाचायचंय का? योजना माताजी, पुष्पलता माताजी, वनिता. वाचते मी. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिये संयमित केली आहेत तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे. आणि
आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. तात्पर्य: ज्याचा श्रीकृष्णावर दृढ विश्वास आहे तो श्रद्धावान मनुष्य असे कृष्ण भावना भावित ज्ञान प्राप्त करू शकतो. याला वाटते की केवळ कृष्ण भावनेमध्ये कर्म केल्याने आपण सर्वोच्च परिपूर्ण स्तराची प्राप्ती करू शकतो, त्याला श्रद्धावान मनुष्य म्हटले जाते. अशी दृढ श्रद्धा भक्तिपूर्ण सेवा केल्याने आणि हरे कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या हृदयातील भौतिक मळ स्वच्छ करणाऱ्या महामंत्राचे कीर्तन केल्याने प्राप्त होते. या व्यतिरिक्त मनुष्याने आपली इंद्रिये संयमित करणे आहे. ज्या मनुष्याची भगवान कृष्णावर दृढ श्रद्धा आहे आणि ज्याने इंद्रिय निग्रह केला आहे त्याला विनाविलंब कृष्ण भावनेच्या ज्ञानाची पूर्णता प्राप्त करता येते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. श्रद्धा साधू संग भजन क्रिया. कारण श्रद्धाच जिथे आडात नाही तिथे पुऱ्यात कुठून येणार याचा उल्लेख मी आधी केला. कारण ती कृष्णांवरची श्रद्धाच तुम्हाला पुढे नेणार. आणि म्हणूनच फक्त कृष्ण भावनेमध्ये, ती भावना मनामध्ये प्रभुपादांनी हे जे बीज रोवलेलं आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये हे रुजवलेलं आहे. आणि म्हणून अशा कृष्ण भावनाभावित मनुष्याला निश्चितच तो मनुष्य भक्तिपूर्ण सेवेने आणि अतिशय अतिशय प्रेम भावनेने, कारण भगवंत भावाचा भुकेला आहे, भावाग्रही जनार्दन आहेत. भगवंत हे भक्त वत्सल आहे. आणि म्हणूनच भक्तीचा मार्ग भगवंतांपर्यंत पोहोचवत असतो त्या भक्ताला. आणि म्हणूनच अशा या चॅन्टिंग, नामस्मरण आणि भक्ती, भगवंतांची सेवा ही निश्चितच तुम्हाला त्या कृष्ण भावनेमध्ये अजून ऍडव्हान्स म्हणजे दृढ करत असते. प्रगत मार्गावरती तुम्ही जात असता. आणि त्याबरोबरच मनुष्याने आपली इंद्रिय संयमित केली पाहिजे. नॅचरली कृष्ण भावना जेव्हा जोपासली जाते ना, जेव्हा तुम्ही ते नामस्मरण करू शकता, भगवंतांची सेवा करू शकता, तर त्यावेळेला तुम्हाला तुमचं जे पोझिशन आहे, तुम्हाला तुमचं भगवंतांचं सेवक असण्याची जी भावना आहे, ती भावनाच तुम्हाला त्या कृष्ण भावनेमध्ये हळूहळू दृढ करत असते. आणि म्हणून मग चैतन्य महाप्रभूंनी म्हटलेलं आहे, चेतो दर्पण मार्जनम, हृदयामधील भौतिक मळ स्वच्छ करणारा हा महामंत्र आहे. हो, याला आधी त्या आरशावरची धूळ पुसायची, मग तो चेहरा नीट दिसेल ना. आणि म्हणून तो चेहरा स्वतःला जाणणं हे निश्चित या महामंत्राने शक्य आहे. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे, तुम्ही भगवंतांची शक्ती आहे राधा राणी, तिला अडवताय की तुम्ही मला भगवंतांच्या सेवेत ठेवा, भगवंतांच्या निगडीत ठेवा. आणि म्हणूनच अशा प्रकारे कृष्ण भावनेच्या ज्ञानाची परिपूर्णता प्राप्त करता येते. अजून 2 श्लोक आहेत, मला वाटतं आपण घेऊया आजच. अज्ञश्चात् श्रद्धधानश्च संशयात्मा विनश्यति, नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचायचंय? मी वाचू? वाचा. हरे कृष्ण. परंतु प्रमाणित शास्त्रांबद्दल संशयी असणाऱ्या अज्ञानी आणि श्रद्धाहीन मनुष्यांना भगवत भावनेशी प्राप्ती होत नाही, तर त्यांचे पतन होते. संशयी आत्म्याला या लोकांमध्ये किंवा परलोकातही सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. तात्पर्य: अनेक प्रमाणित आणि आदर्श शास्त्रांपैकी भगवद्गीता हे सर्वोत्तम आहे. पशुवत मनुष्यांना प्रमाणित शास्त्रांवर विश्वासही नसतो आणि त्यांचे ज्ञानही नसते. आणि त्यापैकी काही लोकांना जरी शास्त्रज्ञांचे ज्ञान असेल किंवा शास्त्रामध्ये संदर्भ देता येत असले तरी त्यांची वास्तविकपणे शास्त्रांवर श्रद्धा नसते. इतरांचा जरी भगवद्गीतेसारखे शास्त्रांवर विश्वास असला तरी त्यांचा भगवान श्रीकृष्णांवर किंवा श्रीकृष्णांच्या भक्तिपूर्ण सेवेबद्दल विश्वास नसतो. अशा मनुष्यांना कृष्ण भावनेचे काहीच ज्ञान नसल्यामुळे त्यांचे पतन होते. वर सांगितलेले सर्व मनुष्यांपैकी जे श्रद्धाहीन आणि संशयी आहेत ते मुळीच प्रगती करू शकत नाही.
भगवंतावर आणि भगवंताच्या शब्द ज्ञानावर श्रद्धा नसलेल्या व्यक्तींचे या इहलोकात किंवा परलोकातही कल्याण होत नाही. त्यांना कोणत्याच प्रकारची सुखप्राप्ती होत नाही. म्हणून मनुष्याने श्रद्धापूर्वक शास्त्रांमधील विधींचे पालन करून त्या योगे ज्ञानस्तर प्राप्त केला पाहिजे. केवळ हेच ज्ञान त्याला आध्यात्मिक ज्ञानाच्या दिव्य स्तराची प्राप्ती करण्यास सहाय्यकारक ठरते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर संशयखोर मनुष्यांना आध्यात्मिक उद्धाराच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचे स्थान नाही. म्हणून व्यक्तींचे गुरु शिष्य परंपरातील महान आचार्यांच्या चरणचिन्हांचे अनुसरण करून यशप्राप्ती केली पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तसं श्रद्धावान, आधीच्या श्लोकामध्ये श्रद्धावान मनुष्याबद्दल सांगितलंय, तसं इथे श्रद्धाहीन मनुष्य काय आहे? कारण ज्यांच्या मनातच श्रद्धा नाही, भगवंतांविषयी जाणणं तर दूर आहे, पण भगवंतांचं अस्तित्व ज्यांना मान्य नाहीये आणि ज्यांना याचा विश्वासही नसतो, मनुष्यानं प्रामाणिक शास्त्रांवर विश्वास नसतो, त्याचं ज्ञानही नसतं. यापैकी काही लोकांना जरी शास्त्राचं ज्ञान असलं, संदर्भ असला, तरी तिथे शास्त्रांवर श्रद्धाच नसते. इतरांचा जरी भगवद्गीतेसारख्या शास्त्रावर विश्वास असला तरी भगवान श्रीकृष्णांमध्ये किंवा त्यांच्या भक्तिपूर्ण सेवेबद्दलच विश्वास नसतो. अहो, सगळ्या वेदांना जाणलंय, पण वेदांचा अंत भगवंत श्रीकृष्णच मिसिंग आहेत तिथे. मग तुम्ही ते शास्त्र ज्ञान घेऊन काय करणार आहात? कारण ज्यांनी हे ज्ञान दिलेलं आहे त्या भगवान श्रीकृष्णांबद्दल ती वाटणारी कृतज्ञतेची भावना ही जास्त महत्वाची. म्हणून प्रत्यक्ष भगवंत 18व्या अध्यायात सांगतायत की माझा मत्सर करणाऱ्या लोकांना हे ज्ञान कधीही देऊ नका. आणि त्यांचं काहीही होऊ शकत नाही. 4 प्रकारच्या लोकांचं, मूर्ख, नराधम, असुर आणि राक्षसी लोकांचं काहीही होऊ शकत नाही. कारण त्यांचा विश्वासच नसतो. त्यांचं फक्त पतनच होणार आणि त्यांचं निश्चितच त्यांना कुठल्याही सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. आणि त्यांना ती शांती, ज्ञान, कारण तिथे ज्ञानाचा अभाव आणि म्हणून यांचं इहलोकात किंवा परलोकातही कल्याण होऊ शकत नाही. म्हणून श्रद्धापूर्वक ज्या शास्त्रांचं, विधींचं, आपल्या शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये खूप गोष्टी म्हणजे त्यांचा अभ्यास करून त्याचं अनुसरण करणं. हो, नुसतंच ते वाचलं आहे आणि मला भगवद्गीता येते, 700 श्लोक पाठ आहेत आणि मी 18 अध्यायांची परीक्षा दिलेली आहे आणि मला इतकं सगळं येते, पण गीता शिकताय किती आणि जगताय किती, याच्यातला फरक जाणार. कारण त्याच्यातल्या आचार्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण करणे हा त्याचा मतितार्थ पाहिजे, हा त्याचा उद्देश पाहिजे. अर्जुनाच्या पावलावरती पाऊल ठेवून त्याला फॉलो करणे. कारण अनुकरण आणि अनुसरण या दोन गोष्टींमध्ये आपल्याला फरक जाणला पाहिजे. आपण कॉपी नाही करायचं. जसं म्हटलं की भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलून धरलाय कळंगळीवर, म्हणून आपण उचलायला जाऊ शकू का? हो, शक्य आहे का आपल्याला उचलणं? नाही. ज्याप्रमाणे भगवान शिवांनी जे अमृत मंथनाच्या वेळेला, जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळेला विष प्राशन केलं, एक थेंब विषाचा गेला की मनुष्य मरून पडेल. तिथे तुम्ही अनुकरण नाही तर त्या चरण चिन्हांचं अनुसरण केलं तर ती यशप्राप्ती. चैतन्य महाप्रभूंनी जो महामंत्र दिलेला आहे त्याचं हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलव नास्ती एव नास्ती एव गतीत अन्यथा. कुठलाही इतर मार्ग नाही. तुम्ही त्या महाप्रभूंनी म्हणजे त्या महान व्यक्तींनी, अशा व्यक्तींच्या पदांचं अनुसरण केलं तर निश्चितच हे ज्ञान परिपूर्ण म्हणता येईल आणि ती आध्यात्मिक उन्नती निश्चितच साधता येईल. योग संन्यस्य कर्माणं ज्ञान सच्छिन्न संशयम आत्मवंतं न कर्माणि निबंधन्ति धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुम्ही वाचो. वाचा विमल माताजी, नक्कीच. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी मुग्धा माताजीचा क्लास केला, त्याच्यामुळे उशीर झाला माताजी. बर, हरकत नाही माताजी, रेकॉर्डिंग ऐका नंतर. ठीक आहे. हरे कृष्ण. हो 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 माता. आपल्या कर्मफलाचा त्याग करून जो भक्तियोगयुक्त कर्म करतो आणि दिव्य ज्ञानाद्वारे ज्याचे संशय नष्ट झाले आहेत तेच वास्तविकपणे आत्मस्थित आहे. याप्रमाणे हे धनंजया, जो कर्मबंधनांनी बद्ध होत नाही. तात्पर्य: साक्षात भगवंताने जशी आहे तशी प्रदान केलेल्या भगवद्गीतेतील उपदेशाचे जो पालन करतो तो दिव्य ज्ञानाच्या कृपेमुळे सर्व प्रकारच्या संशयातून मुक्त कृणाभावित
थोडा आवाज जातोय माताजी तुमचा. या त्या भगवंतांचा अंश या नात्याने तो पूर्वीच आत्मज्ञानामध्ये स्थित झालेला असतो, म्हणून तो निसंदेह कर्मबंधनातून सर्वथा मुक्त असतो. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आपण याच्या आधीच जाणलं की निष्काम कर्म, कर्म फळांचा त्याग करून जो भक्तियोग कर्म करतो, की निष्काम पद्धतीने की त्या कर्माची फळच उपभोगायची नाहीये, मग ते कर्म अशा प्रकारे करायचं आहे जे भगवंतांशी जोडलं जातं. आणि म्हणून जो भक्तियोग कर्म करतो तो दिव्य ज्ञानाद्वारे त्याचे संशय नष्ट झाले, कारण ते ज्ञान परिपूर्ण आहे. फायनली नॉलेज एनलाइटन्स यू, कारण त्या ज्ञानाने तुम्ही कुठेतरी तुम्हाला दिशा मिळाली आणि म्हणूनच त्या अंधकार रूपी त्या अज्ञानाचा कुठेतरी नाश झालेला आहे. अशा प्रकारे संशय मनातून नष्ट होऊ शकतात, अनेक गोष्टींची क्लॅरिटी मिळते आपल्याला. जसे तुमच्या मनामध्ये शंका येत आहेत, प्रश्न उद्भवतात, कारण ते ज्ञानाने परिपूर्ण होतात. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या ज्ञानाने तो वास्तविकपणे आत्मस्थित आहे, तो आत्म पातळीवर विचार करू. आणि म्हणूनच मग तो कुठल्याही कर्मबंधनांनी, कारण तो मी शरीर नाही आत्मा आहे, मला काय करायची ही कर्मफळ आणि काय या कर्मफळांचा उपभोग घ्यायचा आहे. आणि म्हणूनच जेव्हा तो त्या आत्मिक पातळीवर की हे दिलेलं आहे, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, जो भोक्ता आहे त्याच्यासाठी ही फळं आहेत आणि म्हणूनच भगवंत हे भोक्ता आहेत. आणि त्यांना जेव्हा ती कर्माची फळं अर्पण करतो तेव्हा तो परिपूर्ण अशा ज्ञानाने परिपूर्ण होऊन त्याच्या मनात ते संशयही दूर होतात आणि तो त्या कर्माच्या बंधनातही अडकत नाही. शेवटचा श्लोक घेऊया आपण. तस्मात् ज्ञान संभूतम हृस्थम ज्ञानसिनात्मनः चित्वैनं संशयं योगम यो सॉरी चित्वैतं चित्वैनं संशयं योगम तिष्ठ भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचो माताजी, का कोण वाचणार आहे? वाचा वाचा, तुम्ही वाचा, नव्हतात ना तुम्ही वाचा. म्हणून अज्ञानामुळे तुझ्या हृदयात जे संशय उत्पन्न झाले आहे ते ज्ञानरूपी शस्त्राने छाटून टाकले पाहिजेत. हे भारता, योगयुक्त होऊन उठ आणि युद्ध कर. तात्पर्य, या अध्यायात सांगण्यात आलेल्या योग पद्धतीला सनातन योग किंवा जीवाने केलेल्या शाश्वत क्रिया असे म्हटले जाते. या योगामध्ये यज्ञ कर्माचे दोन विभाग आहेत. एकाला द्रव्य यज्ञ आणि दुसऱ्याला आत्मज्ञान किंवा ज्ञान यज्ञ म्हटले जाते. ज्ञान यज्ञ म्हणजे विशुद्ध आध्यात्मिक कर्म होय, जे द्रव्य यज्ञ आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी केले नाही तर असा यज्ञ भौतिकच राहतो. परंतु जो मनुष्य असा यज्ञ आध्यात्मिक उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी करतो किंवा भक्तिपूर्ण सेवेमध्ये करतो, तो वास्तविक परिपूर्ण यज्ञ करीत आहे. जेव्हा आध्यात्मिक क्रियाबद्दल विचार करतो तेव्हा अशा आध्यात्मिक क्रियाचेही दोन विभाग होतात. प्रथम म्हणजे स्वतःच्या आत्माबद्दल जाणणे किंवा स्वतःची वैज्ञानिक स्थिती जाणणे आणि दुसरे म्हणजे स्वतःच्या आत्म्याबद्दल पुरुषोत्तम श्री भगवान श्री हा भगवान. सॉरी मॅम. प्रथम म्हणजे स्वतःच्या आत्म्याबद्दल जाणणे किंवा स्वतःच्या वैज्ञानिक स्थिती जाणणे आणि दुसरे म्हणजे पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याबद्दलचे तथ्य. जो मनुष्य भगवद्गीतेच्या यथार्थ मार्गाचे अनुसरण करतो तो सहजपणे आध्यात्मिक ज्ञानाच्या या दोन महत्वपूर्ण विभागाचे ज्ञान प्राप्त करू शकतो. आत्मा हा भगवंतांचा अंश आहे, हे परिपूर्ण ज्ञान तो विनाप्रयास प्राप्त करू शकतो आणि असे ज्ञान लाभदायकच आहे, कारण असा मनुष्य सहजपणे भगवंताचे दिव्य कर्म जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. पुढे आहे ना? दिसत नाही माताजी. माताजी दिसत नाही. हॅलो माताजी, स्क्रीनवर दिसत नाही माताजी. येतील माझा येतील आवाज येतो? येतील, त्या म्यूट झाल्या आहेत, येतील, थांबा जरा. हो माताजी, सॉरी. क्षमस्व क्षमस्व, मी म्यूट झालेले. मला
माताजी सॉरी, झालं तुमचं, खाली करते ना मी, क्षमस्व माताजी, थोडी बेल हा माता वाजली, हा जात होते म्हणून मला जायला. हरे कृष्ण, बोला माता. कारण लावा माता. हा कुठपासून वाचलत माताजी? हे परिपूर्ण जाणू झाले जो शकतो गीतेचा उपदेश. जाणू शकतो परिपूर्ण. यज्ञ यज्ञ योग हा जो हे झाले गीतेचा माताजी. उपदेश हा हा मा इथपासून, paragraph. हा हा इथपासून वाचला वाचताय का? माताजी. हा इथपासून वाच, पहिल्यापासून वाच. नाही नाही, जो इथपासून वाच. गीतेचा उपदेश जाणू जो द्रव्य शकत गीतेचा, यज्ञ माताजी, द्रव्य यज्ञ हा माताजी. तो गीतेचा उपदेश जाणू शकत नाही, इथून वाचा माताजी. नाही, जो श्रद्धेहीन आहे आणि हा तो भगवंताने दिलेला आंशिक स्वातंत्र्याचा दुर्योपयोग दुरुपयोग दुरुपयोग. घेत आहे हे आपण जाणले पाहिजे. असा उपदेश उपलब्ध असताना जो भगवंताचे सर्वज्ञ सच्चिदानंद स्वरूप जाणीत नाही तो निश्चित महामूर्ख. महामूर्ख आहे. कृष्ण भावनेची समज स्वीकारल्याने अज्ञान नष्ट होऊ शकते. देवता पित्यात केलेल्या विविध प्रकारच्या यज्ञाने ब्रह्मयज्ञ, ब्रह्मचार्य यज्ञ, गृहस्थ जीवनातील यज्ञ, इंद्रिय संयमाचा यज्ञ, योग यज्ञ, तपोयज्ञ, स्वाध्याय यज्ञ, वेदाय यज्ञ आणि वर्णाश्रम धर्म यज्ञ इत्यादी प्रकारचे यज्ञ केल्याने कृष्ण भावना जागृत होऊ शकते. या सर्वाला यज्ञ म्हटले जाते आणि हे सर्व यज्ञ नियमित कर्मावर आधारित आहेत. पण या सर्व क्रियामध्ये आत्मसाक्षाची महत्वाची बाब आहे. जो या उद्दिष्टाची प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत आहे तोच भगवद्गीतेचा खरा शिष्य आहे. पण जो कृष्णाच्या प्रमाणावरच संशय ठेवतो त्याचे पतन होते. म्हणून मनुष्याला प्रामाणिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली शरण जाण्याचा आणि सेवाभावाने भगवद्गीता किंवा इतर कोणत्याही शास्त्राचे अध्ययन करण्याचा सल्ला दिला जातो. प्रामाणिक आध्यात्मिक गुरु शाश्वत कालापासून चालत येणाऱ्या गुरु शिष्य परंपरेतील असतो आणि भगवंतांनी लाखो वर्षापूर्वी जे ज्ञान देवाला प्रदान केले त्या मार्गापासून आध्यात्मिक गुरु मुळीच भ्रष्ट होत नाही. या सूर्यदेवापासून पृथ्वी तलावर भगवंताचा उपदेश आला. म्हणून मनुष्याने भगवद्गीतेचे अनुसरण स्वतः गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणेच केले पाहिजे आणि स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याच्या मागे लागलेला स्वार्थ परायण लोकांपासून सावध राहिले पाहिजे. कारण असे लोक इतरांना वास्तविक मार्गापासून भ्रष्ट करतात. श्री भगवान यांनी परम पुरुष आहेत आणि त्याचे कर्म दिव्य आहे. ज्याला हे ज्ञान झाले आहे तो गीतेचा अध्यायाचा आरंभापासून मुक्त पुरुष आहे. या प्रकारे गीतेच्या ज्ञान कर्म संन्यास योग या 4थ्या अध्यायावरील भक्त वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. क्षमस्व मध्ये अडचण आली तर हा माता. खूप छान माताजी, धन्यवाद. तर अशा या पूर्ण 4थ्या अध्यायाचं आवाज येत कुठेतरी नाहीये. कुठेतरी जिस्ट दिलेली आहे, कुठेतरी सार आहे की काय काय जाणलं आपण या 4थ्या अध्यायामध्ये. यज्ञ मुख्य म्हणजे यज्ञाला जाणलेला आहे आणि हा यज्ञ म्हणजे 2 प्रकारचे जे यज्ञ, द्रव्य यज्ञ आणि ज्ञान यज्ञ. या ज्ञान यज्ञाची श्रेष्ठता आणि या ज्ञान यज्ञाची महती ही थोर आहे. कारण या ज्ञानाने परिपूर्ण होऊन ज्या प्रकारे ज्ञानरूपी शस्त्राने या अज्ञानरूपी अंधकाराचा आणि अज्ञानामुळे तुझ्या हृदयात जे संशय उत्पन्न झाले आहेत त्याला छाटून टाकलं पाहिजे. आणि म्हणूनच काही ठिकाणी आपण म्हणतो की केशी भगवंतांचं जे वर्णन करताना भगवंतांना केशी म्हणून संबोधले की ज्या केशी राक्षसाचा ज्यांनी वध केलेला आहे अशा प्रकारे भगवंतांना त्याप्रमाणे संबोधलेलं आहे. ज्या आसुरांचा भगवंतांनी वध केलेला आहे त्या आसुरांचा प्रमाणेच या संशयांना धरलं गेलेलं आहे. की अर्जुन म्हणतोय की ज्या प्रकारे तुम्ही या आसुरांना ठार मारलंय त्याप्रमाणे या संशय रूपी माझ्या मनातील जे विचार आहेत संशय रूपी या ज्ञानाचा या अज्ञानाला पूर्णपणे छाटून टाकलं पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू उठ आणि या ज्ञानाला ग्रहण करून या अज्ञानाला पूर्णपणे नाहीस कर आणि या शस्त्राने पूर्णपणे या संशयांना छाटून टाक आणि तू युद्ध कर. योगयुक्त होऊन योगयुक्त भगवंतांशी जोडलं जाऊन
तू उठ आणि युद्ध कर. आणि म्हणूनच भगवंतांबद्दलचं, पुरुषोत्तम भगवान यांच्याबद्दलचं तथ्य जो मनुष्य भगवद्गीतेच्या यथार्थ मार्गांचं अनुसरण करतो, तो सहजपणे आध्यात्मिक ज्ञानाच्या या दोन्हीही महत्व विभागांचं ज्ञान प्राप्त करू शकतो. याच्यातलं फरक जाणणं आणि त्याप्रमाणेच तो त्या ज्ञानाच्या मार्गावरती येऊ शकतो. आणि म्हणून आपण अशा प्रकारचे हे यज्ञ जे जाणलेले आहेत, की यज्ञांनी विविध प्रकारचे यज्ञ, ब्रह्मयज्ञ, ब्रह्मचर्य यज्ञ, गृहस्थ जीवनातील यज्ञ, इंद्रिय संयमांचा यज्ञ, योग यज्ञ, तपोयज्ञ, स्वाध्याय यज्ञ, वेदाध्ययन यज्ञ आणि वर्णाश्रम धर्म यज्ञ, म्हणजे प्रत्येक आश्रमातील, प्रत्येक वर्णातील व्यक्ती ही भगवंतांना प्राप्त करू शकते. या यज्ञांच्या मार्फतच ही कृष्ण भावना जागृत होऊ शकते. कारण तिथे ही आहुती कशाची द्यायची आहे, तर अनासक्त व्हायचंय, ज्या गोष्टींपासून परावृत्त व्हायचंय त्याची आहुती द्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपण त्या अनर्थ अशा प्रवृत्तीतून, म्हणजे काम, क्रोध, मोह, मद, लक्ष, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर या सगळ्यातून ज्या षड्रिपूतून आपण कुठेतरी बाहेर पडू शकतो. आणि जोपर्यंत जो या उद्दिष्टांची प्राप्ती करण्याचा प्रयत्न आहे, तोच भगवद्गीतेचा खरा शिष्य आहे. श्रीकृष्णांच्या प्रमाणांवर जो संशय ठेवतो, तो मात्र या मार्गावरती उन्नती साधू शकत नाही. आणि म्हणूनच प्रमाणित गुरूंच्या मार्गदर्शनाखाली हे जे ज्ञान आलेलं आहे, भगवद्गीता जशी आहे तशी यथार्थ स्वरूपामध्ये, की जसं भगवंतांनी हे भगवद्गीतेचं गीत गायलेलं आहे आणि जी गीता भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानांना सांगितली, तेच ज्ञान भगवंतांनी 28 त्या युगांनंतर, म्हणजे कल्पानंतर, त्या 4 युगांच्या नंतर जो मनू आलेला आहे, 28वा मनू, तर त्याप्रमाणे तितकी युग झाल्यानंतर तर ते ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे द्वापार युगामध्ये. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या मनूला, असे हे मनू आलेले आहेत वेगवेगळे, आणि म्हणून 28 तशा युगांच्या रिपिटेशन्स नंतर त्या 7व्या मनूला भगवंतांनी हे द्वापार युगाच्या वेळेला हे ज्ञान अर्जुनानी, त्या द्वापार युगाच्या वेळेला भगवंतांनी हे ज्ञान अर्जुनाला दिलेला आहे, जो संदर्भ आपण सुरुवातीच्या 4थ्या श्लोकामध्ये तुम्हाला आठवत असेल तर बघितलेला आहे. बरोबर. तर त्याप्रमाणे हे ज्ञान, एक सेकंड ना, हे काही गडबड नको. आसुरी भावनेचा उद्देश आणि गट्टा 8 मध्ये आहे. एक सेकंद द्या मला. इक्ष्वाकुला सांगितली. ओके. सो त्याप्रमाणे मला वाटतं ती ओळ, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 तुझ्या अंतःकरणात उत्पन्न झालेला हरे हरे, लोभ हरे आहे, राम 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 तो हरे हरे, ज्ञानाने हरे कृष्ण कृष्ण हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे.
ठीक आहे, त्याचा संदर्भ मला वाटतं पुरुषावतार लीलावतार याच्या ठीक आहे, मी ग्रुपवर पाठवतो तो, मला इथे आता सापडत नाही. हा, ठीक आहे. सो 28 असे रिपिटेशन झाल्यानंतर जे युग द्वापार युग आलेलं आहे, त्यावेळेला भगवंतांनी हे अर्जुनाला ज्ञान दिलेलं आहे, जे सूर्यदेव विवस्वानांना ज्ञान दिलेलं होतं. त्यानंतर इक्ष्वाकू आणि मनु आणि इक्ष्वाकू पर्यंत हे ज्ञान जे आलेलं आहे, की ज्या विवस्वानांनी आपला पुत्र मनु आणि मनुनी हे ज्ञान इक्ष्वाकूला दिलेलं होतं, पण ते कुठेतरी काळाच्या ओघामध्ये ते ज्ञान लुप्त झालेलं होतं आणि तेच ज्ञान हे भगवंतांनी अर्जुनापर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणून मनुष्याने भगवद्गीतेचे अनुसरण स्वतः गीतेत सांगितल्याप्रमाणे केलं पाहिजे आणि स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याच्या मागे लागलेल्या स्वार्थपरायण लोकांपासून निश्चितच लांब राहिलं पाहिजे, कारण अशी लोक या मार्गापासून कुठेतरी भ्रष्ट करत असतात. आणि म्हणूनच जो भगवद्गीतेच्या अध्ययनाच्या, ज्याला हे ज्ञान आहे, ज्याला या गोष्टीचं ज्ञान आहे की आत्मा परमात्म्याचा अंश आहे आणि हा आत्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये असतो, परमात्म्याचं स्थान हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये असतं, हे ज्ञान ज्याला आहे, या दिव्य ज्ञानाने जो परिपूर्ण आहे, तो आरंभापासूनच, म्हणजे हे गीतेचं ज्ञान असण्यापासूनच, तो त्याच्या आधीपासूनच तो मुक्त पुरुष आहे. त्याला निश्चित मग, म्हणून आपण म्हणतो ना की भक्ताला ना कुठेही मोक्षाचं सुद्धा हे नाही हो, म्हणजे त्याला अपेक्षा नाही, म्हणजे त्याला त्या कर्मबंधनाला, तर कर्मबंधनातून तो मुक्त व्हायची अपेक्षा नाहीये. ती कर्माची फळच तो फक्त भगवंतांना अर्पण करतो आणि त्याला भगवंतांची सेवा करायची, म्हणजे याही धामामध्ये करायची आहे की भौतिक जगतामध्ये तो आवडतोय, आणि जेव्हा मोक्ष मिळेल आणि त्यानंतरही त्याला भगवंतांच्या सेवेमध्ये सतत राहायचं आहे. आणि म्हणूनच त्याने स्वतःला भगवंतांचा सेवक म्हणून जे मानलेलं आहे, अशा या भक्ताला कशाचीच अपेक्षा नसते हो, पण तो निश्चितच त्या फळांपासून वंचित राहत नाही, कारण ती कृष्ण भावना त्याने जोपासलेली असते. आणि म्हणून ही कृष्ण भावनेचं हे जे ज्ञान आहे, ते निश्चितच कुठेतरी मुक्तीच्या मार्गावरती नेत असतं. अशा या सगळ्या ज्ञान, मग या चौथ्या अध्यायाचा जे सार आहे ते यज्ञ, सगळे यज्ञ जे आहेत, हे यज्ञ कृष्ण भावनेकडे कुठेतरी प्रेरित करत आहेत आणि त्या मार्गावरती नेत आहेत. अशा प्रकारे आपण हा चौथा अध्याय इथे संपन्न करतो आहोत. मी शेअरिंग थांबवते. काही संदर्भ असतील मी तुम्हाला ग्रुपवर पण शेअर करीनच. तर काही प्रश्न असतील, आपण रेकॉर्डिंग थांबवते, मी प्रश्न असतील तर निश्चित विचार.